विठ्ठल विठ्ठल जय हरि विठ्ठल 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 पहा।
शंभे सर्वथा पाप रघुमा देवी वरो नवे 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 शंभे सर्वथा पाप रघुमा देवी देखिए
वेळ वेळ
ಪದನೆ ಪಸನೆ ತಪದ ಪಪ ಗಮ ಪಗ ಮರ ಸರಣಿ ಸದನಿ ಸನಿ ಸಗಮ ಧನಿ ಸಾನಿ ಧನಿ ದಮ ಸಗಮ ಧನಿ ಸಾನಿ ಧನಿ ದಮ ಗಮ ಪಗ ಮನೆ ಸಗಮ ಧನಿ ಸಾದ ಬೇಳು ಬೇಳ अजे संसार सुफळ झाला गे माई देखियले पाय विठोबाचे तो मज व्हावा तो मज व्हावा वेळोवेळा व्हावा पांडुरंग बाप रखुमा देवीवरो बाप वरखुमा देवीवरो नवी संबे सर्वथा निवृत्तीने तत्वता सांगितले तो मज व्हावा तो मज व्हावा वेळोवेळा व्हावा पांडुरंग समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जघन निहित पाणी मंडनं मंडनानां तरुण तुलशीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवल हासं विठ्ठलं चिंतयामि पांडुरंगा करु प्रथम नमन कथिता
कृपा करो प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारम कलांकांक तेजो दिकामो दिवक्रम खलानीशमादापनोदार दक्षम समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवम नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती योगध्यान समायुक्तं निष्परिपञ्चलं परिग्रहं प्रसन्नं वदनं शांतं मंगलं सुमनोहरं ज्ञानवैराग्य संपन्न अखंड निजबोधरूपं पूर्ण ब्रह्मा श्री सद्गुरेवामनाय नमोस्तुते नसे आप परायसा जगी जो महात्मा विरक्ती श्रेष्ठ भक्ती स्मरे नित्य रामा तिथी माग पौर्णिमा साधोनी वाट धरिली निज धामा नमस्कार माझा सद्गुरु सवळ रामा मस्तक माझा पायावरती मस्तक माझा दैवत राजाधिराज भगवान श्री पांडुरंग परमात्मा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वसंत महावैष्णव ज्ञानराज माऊली स्वानंद सुखनिवासी प्रातस्मरणीय ब्रह्मलीन सद्गुरु वामन बाबा महाराज सद्गुरु सावळाराम बाबा महाराज वैकुंठवासी हरिभक्तपरायण वासुदेव महाराज म्हात्री वैराग्यमूर्ती हरिभक्तपरायण राजाराम बाबा महाराज पाटील आदी करून सगळीच संत महंत मंडळी माझ्या समोर उपस्थित माझ्यापेक्षा ज्ञानाने वयाने अनुभवाने ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार प्रवचनकार वर्ग उपस्थित मातृभगिनीवर्ग श्रोतावर्ग गुणीजन गायक वादक आदी करून कलाकारवर्ग तुम्हा सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून परमात्म्याच्या नामसंकीर्तनाला आरंभ विठ्ठल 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 सेवेकरता निवडलेला अभंग संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा तीन चरणांचा सरळ सोपा अत्यंत प्रसिद्ध अतिमहत्त्वाचा बहुपरिचित असलेला बहुतेकांच्या पाठांतरातला असलेला मला वाटतं जवळजवळ वारकरी संप्रदायीन मंडळींच्या सगळ्यांच्या पाठांतरातला हा अभंग आहे नाहीतर किमान आजी संसार सुफळ झाला गे माये एवढं तर पाठ आहे ना तो संसार कुठला ते जाऊ द्या बाजूला पण किमान आजी संसार सुफळ एवढं तरी आपल्या सर्वांना पाठांतराचं आहे या अनुषंगाने परिचयाचा असणारा हा ज्ञानेश्वर महाराजांचा तीन चरणाचा अभंग आज आपण या ठिकाणी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला आहे आपल्या ह्या आजदे गावामध्ये सालाबादप्रमाणे यंदाचं हे पाचव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना होणारा हा अखंड हरिनाम उत्सव आणि त्यातील आजची ही सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या एका सामान्य बालकाकडे आलेली आहे तन्निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे विठ्ठल विठ्ठल मी दरवर्षी बोलत असतो या उत्सवाच्या बाबतीत यंदाचं म्हणजे उत्सवाला 5 वर्ष झाली आणि मला इथे यायला लागून 4 वर्ष झाली हे चौथं कीर्तन आहे आपलं या ठिकाणचं आणि अत्यंत शृंगारपूर्ण वातावरणामध्ये साजरा होणारा हा नाम उत्सव आहे म्हणजे कालही महाराज बोलून गेले उत्सव कसा साजरा करावा तर तो उत्सवासारखाच साजरा करावा ते उत्सव असा उत्सवासारखा वाटला पाहिजे नाहीतर बऱ्याच अंशी होतं असं की बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर सप्ताहाचा मंडप असा असतो जसा काही 13व्याचा आहे असं बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं नाहीतर मंडप भरपूर मोठा असतो परंतु प्रकाशाची फारच कमतरता असते म्हणजे लाईट एवढी डीम असते ना की तेवढी श्रोत्यांना मुफाच मिळते झोपायला एवढी ती कमी लाईट असते आणि त्यातल्या त्यात मागचे श्रोते अजूनच मुक्त होतात मग
काय मग लाईट नसल्यावर आधीच एकतर महाराज काय सांगतात ते बरंच वरून जात असतं आणि त्यातल्या त्यात लाईट कमी असली की ते अजूनच बरं पडतं, त्यांना सोपं जातं. परंतु इथं तसं नाही आहे, मुळात इथले श्रोतेच तसे नाही आहेत असं काही समजून घेऊ नका. परंतु अत्यंत शृंगारपूर्ण वातावरणात होणारा हा हरिनाम सप्ताह आहे. गेली 5 वर्षापासून आमचे श्री रामचंद्र शेटकाळन आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या आजदे गावातील सगळी ग्रामस्थ मंडळी आणि त्यांना असणारं मार्गदर्शन हरिभक्तपरायण परमश्रद्धेय आदरणीय नामदेवजी महाराज हरड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली होणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि मागच्या वर्षापासून एक अत्यंत अमूल्य असा वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहणारे परमश्रद्धेय गुरुवदार गुरुवर्य आदरणीय हरिभक्तपरायण एकनाथबाबा कोष्टी या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यांची उपस्थिती ही आम्हा सगळ्यांकरिता एक प्रासादिक उपस्थिती असते आणि प्रार्थनीय उपस्थिती असते. नवीन जे कोणी कीर्तनकार आहेत माझ्यासारखे, आमच्यासारख्यांच्या कीर्तनामध्ये त्यांनी उपस्थित राहून मृदंग वादन करावं म्हणजे आमच्या आडनावाला आम्हाला जागल्यासारखं वाटतं. विठ्ठल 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 विठ्ठल. अशा ह्या शृंगारपूर्ण उत्सवामध्ये आपणही दरवर्षी येत असता काय यावर्षीपासून थोडंसं 50% मार्गदर्शन माझ्याकडं पण आल्या कारणाने थोडंसं आभार प्रदर्शन करणं गरजेचं आहे. चांगला असा श्रोतावर्ग या ठिकाणी उपस्थित होत असतो म्हणजे मला वाटतं अजून काही वर्षानंतर तर ना या सप्ताहाची लोक वाट पाहतील. कधी एकदाचा आजद्याचा सप्ताह येतो आणि कधी तिथल्या कीर्तनकारांना आम्ही ऐकतो आणि मोठ्या मोठ्या चिंतनीय वक्त्यांना या ठिकाणी आणण्याचा आपला मानस आहे. मी कोष्टीबाबांना विनंती करेन इथूनच की त्यांचं सहकार्य आहेच, परंतु एक दर्जाचा सप्ताह आपण ज्याला म्हणत असतो ना अशा दर्जावरती हा सप्ताह येऊन 5व्याच वर्षात ठेपलेला आहे. बऱ्याचशा वेळेला सप्ताहाला एक दर्जा प्राप्त होण्याकरिता बराचसा कालावधी निघून जातो, परंतु इथला हा उत्सव आणि उत्सवामधला उत्साह आणि तो उत्साह ध्यानात घेत असताना श्रोत्यांची इकडे येण्याचा असणारा कल, त्यांची इकडे येण्याची मानसिक वृत्ती, या सगळ्याला पाहून तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने हा एवढा चांगला सप्ताह व्हायला लागलेला आहे की एक डोंबिवलीमधला प्रतिष्ठित सप्ताह म्हणून आजकाल याच्याकडे पाहायला लागलेले आहेत. आणि अशाच प्रकारे याची उत्तरोत्तर वाढ होवो अशी परमात्म्याच्या जणी प्रार्थना करून आपल्या सेवाकडे आपण वळूया. विठ्ठल विठ्ठल गमतीने सांगत असतो काय सध्याच्या काळामध्ये तरुण वर्गाला जर आपली ताकद बनवायची असेल ना, बॉडी बनवायची असेल, तर एक मोठं फॅड निघालेलं आहे त्याला म्हणतात जिम. लोक बरीच आता जिमला जायला लागली. बरं, तरुणच जिमला जातात असंही काही नाही. हल्ली तर 40-45 पण जिमला जायला लागले. ते म्हणतात आम्हाला बॉडी बिडी काय बनवायची नाही, आम्हाला फक्त काय राहायचं आहे, जेवढे मेंटेन म्हणाले तेवढे जिमला जातात असं समजू काय. म्हणजे शब्द आपसुक मुखातून आला ना. आम्हाला फक्त मेंटेन राहायचं, बॉडी वगैरे काही बनवायची नाही आहे. मेंटेन राहायचं असं म्हणा किंवा बॉडी बनवायची आहे असं म्हणा, पण फक्त तुम्ही जिमला गेलात किती दिवसांनी बॉडी होईल सांगा. हो नाही, काहीतरी माझ्यासोबत थोडं बोलत चला 9 वाजेपर्यंत. हां, जिमला गेल्यानंतर किती दिवसांनी बॉडी होईल, किंवा नुसतं जिमला गेलं तर बॉडी होईल का. हां, मग जिमला जाऊन काय करावं लागेल, बोला ना. उत्तरं बरोबर आहेत, व्यायाम करावा लागेल. जिमला गेल्यानंतर व्यायाम केल्याशिवाय बॉडी होत नाही, तसाच अर्थ कीर्तनात लावायचा. कीर्तनात आल्यानंतर पुण्य प्राप्त होतं, पण टाळी वाजून भजन केल्याशिवाय पुण्य प्राप्त होत नाही. म्हणजे फक्त टाळी वाजवा हे सांगण्याकरिता एवढा प्रपंच करावा लागला काय आहे. माझ्यासाठी नाही वाजवली तर हरकत नाही, फक्त भजनामध्ये तेवढी टाळी वाजवा आणि मुखाने बोलत चला. विठ्ठल विठ्ठल निवडलेला अभंग ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. अभंग 3 चरणांचा आहे. या अभंगातून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आपण जीवनामध्ये केलेली प्रतिज्ञा आणि त्या प्रतिज्ञा वाक्याच्या पूर्ततेचा असणारा आनंद या ठिकाणी व्यक्त करतात. आपण काहीतरी एक प्रतिज्ञा केलेली आहे आणि ती प्रतिज्ञा पूर्ण झाल्याचं पाहून ज्ञानेश्वर महाराजांना जो आनंद झाला तो आनंद ज्ञानेश्वर महाराजांनी या अभंगातून व्यक्त केलेला आहे. अभंगाकडे दृष्टिक्षेप टाकत असताना पहिल्यांदा या अभंगाची भूमिका ज्ञानेश्वर महाराजांची काय आहे ते तपासलं पाहिजे. म्हणजे संपूर्ण अभंगाचं चिंतन करत असताना याला आपल्याला 3 विभागामध्ये करायचं झालं तर पहिल्यांदा अभंगाची भूमिका, दुसरं म्हणजे
ज्ञानेश्वर महाराजांनी त्या जे काही आपली प्रतिज्ञा केली त्या प्रतिज्ञा वाक्याच्या पूर्ततेचं वाक्य आणि तिसरं म्हणजे जो विषय आहे त्या विषयाला पूर्ण करण्याकरिता असलेलं साधन या तीन विभागामध्ये आपल्याला या अभंगाचं चिंतन करायचं म्हणजे अभंगाची भूमिका, अभंगाचा विषय आणि ती विषय पूर्ततेचं असणारं साधन या तीन गोष्टीचं चिंतन करायचं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. साधू संतांच्या कोणत्याही अभंगाचं चिंतन करण्यापूर्वी कुठल्या भूमिकेवर जाऊन साधू संतांनी त्या अभंगाची रचना केलेली आहे याचं आधी आपल्याला चिंतन करावं लागतं. त्याशिवाय अभंगाचा मतितार्थ आपल्या ध्यानात येत नाही आणि मुळात ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग असतील तर अगोदरच अजून आपल्याला भूमिकेकडे जावं लागतं. कारण बहुतांश वेळेला ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग सोडवण्याकरिता कठीण असं म्हटलं जातं. कठीण म्हणजे तुकाराम महाराजांच्या सापेक्ष कठीण असं म्हटलं जातं. तुकाराम महाराजांचे अभंग हे तुम्हा आम्हा सगळ्यांच्या जवळचे असणारे अभंग आहेत. मी कधीकधी गमतीने सांगतो की तुकाराम महाराजांचे अभंग आपल्या एवढ्या जवळ झाले की तुकाराम महाराजांची काही प्रमाणं आजकाल लोक म्हणी म्हणून वापरायला लागले. एवढे जवळ झालेले आहे. ठेविले अनंते तैसेची रावे म्हणून वापरतात. आलिया भोगासी असावे सादर म्हणून वापरतात. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे म्हणून वापरतात. बऱ्याचशा लोकांना तर ते माहिती पण नाही हा अभंग आहे म्हणून. ते तर फार लांबचं झालं. आरतीतला रोजचा शेवटचा अभंग बऱ्याच लोकांना माहिती नाही हा नामदेवांचा अभंग आहे. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगीन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा आलं ना तिथं तो नामदेव महाराजांचा अभंग आहे. पण बऱ्याच लोकांना याची जाणीव नाही आहे. तुकाराम महाराज, नामदेव महाराज, एकनाथांचे अभंग असणारे हे आपल्या सर्वांच्या जवळचे अभंग आहेत. पण ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग हे निरनिराळ्या भूमिकेवरचे असल्याकारणाने आजचा सेवेकरिता घेतलेला अभंग कोणत्या भूमिकावरचा आहे हे आपल्याला ध्यानात घ्यावं लागतं. बरं, भूमिका तपासण्याचं कारण काय आहे? भूमिका तपासण्याचं कारण असं आहे कारण जेवढ्या काही भक्तीच्या भूमिका आहेत त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी अत्यंत तंतोतंत बसणाऱ्या आहेत. कुठलीही भूमिका घ्या, ज्ञानाची भूमिका घ्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी बसते. कर्माची भूमिका घ्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी बसते. योगाची भूमिका घ्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी बसते. सगुण निर्गुण साक्षात्काराची भूमिका ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी बसते. जीवनमुक्ताची भूमिका ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी बसते. कुठलीही भक्तीची भूमिका घ्या ती ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी तंतोतंत बसते. त्यामुळे आजचा अभंग कोणत्या भूमिकेतला याचा विचार करावा लागतो. विठ्ठल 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 एकच व्यक्ती निरनिराळ्या भूमिकेत वावरतो त्यावेळेला उपस्थित असणारा व्यक्ती कोणत्या भूमिकेने आलेला आहे हे ध्यानात घ्यावं लागतं. अजून थोडंसं सोपं करून सांगतो. ज्या वेळेला एकच व्यक्ती वेगवेगळ्या भूमिका साकारत असतो, म्हणजे जर समजा तो कीर्तनकार पण आहे, तो गायक पण आहे, तो वादक पण आहे, सगळंच येतं त्याला. आणि सगळंच येतं म्हटल्यानंतर मंडपात आल्यानंतर लोक विचार करतात आज नक्की कशाकरिता आले. अलीकडच्या काळात थोडं असं व्हायला लागलं, काही भजन सम्राटांचा मला आग्रह आणि त्या भजन सम्राटांच्या आग्रहामुळे एक तीन चार निवेदनाचंही कार्य माझ्याकडे आलं. त्यामुळे तो जो सुगम संगीताचा कार्यक्रम होतो किंवा भक्ती संगीताचा भजन संगीताचा कार्यक्रम होतो त्यामध्ये दोन तीन लोकांनी मला निवेदनासाठी बोलवलं. आता भजन संगीतामध्ये त्यांनी बराचसा काळ घालवलेला असल्याकारणाने त्यांना मी नाही म्हटलो नाही. म्हटलं ठीक आहे, तुमचीही मोठी उपासना आहे, माझ्यापेक्षा वयाने ज्ञानाने मोठे आहात, त्यामुळे तुमच्या शब्दाचा मान राखला पाहिजे. म्हणून मी निवेदनाला त्या ठिकाणी गेलो. निवेदनाला गेल्यानंतर काही लोकांनी ते फोटो फेसबुकला टाकले आणि परिसरातल्या निवेदकांनी जेव्हा ते पाहिलं तेव्हा त्यांनी मला फोन केला आणि म्हणायला लागले महाराज हे पण चालू केलं का? मी म्हटलं चिंता करण्याची काही आवश्यकता नाही, मी तुमच्या पोटावर पाय देणार नाही. म्हणजे यातून मला असं सांगायचं होतं की मीही तुमच्या पोटावर पाय देणार नाही आणि पुढचं समजून घ्या, तुम्ही माझ्या पोटावर पाय देऊ नका. वेगवेगळ्या भूमिकेत आल्यानंतर मग प्रश्न पडतो की नेमका कशाकरिता आले असावेत. ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीत विचार करायला गेलो सगळ्या भूमिका त्या ठिकाणी बसतात. ज्याप्रमाणे एखाद्या श्रीमंताची बायको असावी, तिच्याकडे सोन्याचे दागिने आहेत, तिच्याकडे मोत्याचे दागिने आहेत, तिच्याकडे चांदीचे दागिने आहेत, हिऱ्या माणकांचे सगळे दागिने आहेत, कुठलेही दागिने जरी घातले ना तरी ती शोभिवंतच दिसते. त्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांना कोणत्याही भूमिकेत घेतलं ना तरी त्या भूमिकेत ज्ञानेश्वर महाराज तंतोतंत बसतात. म्हणून मग ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग कोणत्या भूमिकेचा असा विचार करावा लागतो. विठ्ठल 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 विठ्ठल. पण मुळात अभंगाचं चिंतन करण्याकरिता ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका आपण तपासावी, कदाचित हे वाक्य पण थोडंसं चुकीचं होईल. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका तपासावी, आपण एवढ्या काही अधिकाराचे झालेलो नाही आहोत.
फक्त आपल्या अभंगाला सोडवण्याकरिता म्हणून ती भूमिका कुठली असावी याचं चिंतन आपल्याला करावं लागतं. ज्ञानेश्वर महाराजांची कुठली भूमिका आहे हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे. हा प्रश्नच चुकीचा आहे, कारण ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका ही भक्तीचीच असणार हे सिद्ध आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा जर सगळा आपण घोषवारा घेतला सगळ्या ग्रंथांचा, तर ज्ञानेश्वर महाराजांनी भक्तीला जेवढं प्राधान्य दिलंय तेवढं अन्य कशाला प्राधान्य दिलेलं नाही. त्याच्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांची असणारी भूमिका ही भक्तीचीच असणार, त्यामुळे ती भूमिका कोणती हा प्रश्न चुकीचा आहे. ज्याप्रमाणे मी सांगत असतो की एखादा समजा कीर्तनकार आहे आणि कीर्तनकार जर धोतर नेहरू शर्टातून घरातून बाहेर पडला तर बाहेरच्या लोकांनी प्रश्न विचारणं चुकीचं आहे, महाराज कुठं निघाले, आता कुठं जाणार, कीर्तनालाच जाणार ना. कीर्तनकार आहे, धोतर नेहरू शर्ट घातलेला आहे, हातामध्ये एक बॅग आहे, बॅगमध्ये फेटा उपरणं आहे, म्हटल्यानंतर कीर्तनकार कुठं जाणार बोला, कीर्तनालाच जाणार, प्रश्न विचारणं चुकीचं आहे. एखादा योद्धा आहे, योद्ध्याच्या हातामध्ये शस्त्र आहेत, त्याने युद्धाचे कपडे परिधान केलेले आहेत आणि कपडे परिधान करून हातामध्ये शस्त्र धारण करून सगळ्या घरादाराला मागे सोडून जर तो निघाला असेल तर तो कुठं जाणार आहे बोला, सीमेवरच युद्धाकरिताच जाणार ना, प्रश्न विचारणंच चुकीचा आहे. बऱ्याचशा वेळेला बरीचशी माणसं चुकीचा प्रश्न विचारतात. गीतेचा जर आरंभ आम्ही पाहिला तर गीतेच्या प्रारंभी धृतराष्ट्राच्या मुखातून आलेला एकमेव तो प्रश्न आहे, तो प्रश्नच मुळात चुकीचा वाटतो मला. एकटाच गीतेमध्ये 1750 श्लोक आहेत, त्यामध्ये पहिला असणारा धृतराष्ट्राचा प्रश्न, धृतराष्ट्र म्हणतो, धृतराष्ट्र उवाच, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयोत्सवा मामकहा पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. काय प्रश्न केला धृतराष्ट्राने? धृतराष्ट्र म्हणतो, मामकहा म्हणजे माझे, पांडवहा म्हणजे पांडूचे, माझी आणि पांडूची मुलं कुरुक्षेत्रावर जाऊन काय करतात हे तुम्हाला सांग. आता हा प्रश्न बरोबर आहे की चुकीचा आहे बोला? हा, मुळात धृतराष्ट्राकडून चांगल्या प्रश्नाची अपेक्षा पण नाही आहे, परंतु तरी हा धृतराष्ट्राने प्रश्न केला, किम कुर्वत संजय, काय बरं का हा प्रश्न केला असावा त्याने. आणि प्रश्न करून करून काय केला, माझी मुलं आणि पांडूची मुलं म्हणजे माझी मुलं असणारे कौरव, पांडूची मुलं असणारे पांडव, हे कौरव आणि पांडव कुरुक्षेत्रावर जाऊन काय करायला लागले हा प्रश्न विचारला. आता वास्तविक पाहता दोघांचं जर आम्ही मागे जर दोघांना वळून पाहिलं, एक काही महिना दीड महिन्यापूर्वीचा काळ असेल, तर त्या युद्धाच्या महिना दीड महिन्यापूर्वी सगळी युद्धाची तयारी झालेली होती. म्हणजे असंही काही नाही की बाबा काल युद्ध ठरलं आणि आज युद्धाला निघून गेले आणि प्लॅन मोडून परत घरी आले, असंही काही नाही आहे. म्हणजे युद्ध अचानक ठरलं असं आहे का? नाही. त्यामध्ये बरं कॉम्प्रोमाइज होण्याची पण शक्यता नाही त्या युद्धाच्या वेळी, कारण जेवढं काही कॉम्प्रोमाइज करायचं होतं ते देवाने आधी जाऊन करण्याचा प्रयत्न केला होता, तोही सफळ झाला नाही म्हणून युद्ध आहे. मग एवढं सगळं होत असताना सुद्धा धृतराष्ट्राने हा प्रश्न का केला असावा? त्यामुळे धृतराष्ट्राचा हा प्रश्न चुकीचा आहे. पण धृतराष्ट्रा प्रश्न चुकीचा आहे हे जर आपण कुरुक्षेत्रेपासून सुरुवात केलं ना तर तो प्रश्न चुकीचा वाटेल. म्हणजे कुरुक्षेत्रे समवेता युयोत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय असा प्रश्न केला तर तो प्रश्न चुकीचा आहे. पण कुरुक्षेत्राच्या पुढे ज्या वेळेला धर्मक्षेत्र शब्द लावतो ना त्यावेळेला धृतराष्ट्राचा प्रश्न बरोबर आहे असा आपल्याला विचार करावा लागतो. का बरं? त्याचं मी थोडंसं चिंतन, हे थोडंसं आउट ऑफ सिलेबस होईल कदाचित धर्मक्षेत्र शब्द लावल्यानंतर, पण तरी मी त्यातला आशय तुम्हाला फक्त सांगून जातो. अगोदर जेव्हा धृतराष्ट्राने धर्मक्षेत्र हा शब्द लावला ना तेव्हा तो प्रश्न बरोबर मानावा लागला, कारण त्या धृतराष्ट्राच्या अंतःकरणामध्ये चिंता होती ती अशी की वास्तविक पाहता हे कुरुक्षेत्र जे आहे ना ते कुरुक्षेत्र युद्धभूमी जरी असली ना तरी धर्मक्षेत्र म्हणजे ती धर्मभूमी आहे आणि धर्मभूमी असल्याकारणाने तिथं कुणालाही पापाचरण करावं असं वाटत नाही. अगदी खालच्यातला नीचातला नीच माणूस जरी त्या ठिकाणी गेला ना तरी त्याला तिथं पाप करावं असं वाटणार नाही. मग माझी क्रूर वृत्तीची असणारे हे कौरव त्या धर्मक्षेत्र नावाच्या कुरुक्षेत्रावर गेलेले असताना त्यांना जर कदाचित असं वाटायला लागलं की बाबा आता युद्ध न करता घरी गेलेलं बरं तर काय, हा प्रश्न त्याच्यासमोर पडला. म्हणून त्याने अगोदर धर्मक्षेत्र लावून त्या संजयाला प्रश्न केला की माझी आणि पांडवांची मुलं काय करायला लागले ते सांग. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांची असणारी भूमिका या ठिकाणी का तपासावी लागते, कारण आपल्याला अभंग चिंतनाकडे जाण्याकरिता त्यांची भूमिका कळावी एवढ्याकरिता फक्त आपण ती भूमिका कोणती असावी असा प्रश्न करायचा. बरं भक्तीची भूमिका आहे असं म्हणून पण चालत नाही. का बरं? कारण भक्तीमध्ये पुढे अनेक प्रकार येतात. कुठल्या प्रकारची भक्ती म्हणायची आम्ही? दास्यभक्तीची भूमिका आहे, सख्य भक्तीची भूमिका आहे, पराभक्तीची भूमिका आहे, गौणी भक्तीची भूमिका आहे, कुठल्या भक्तीची भूमिका कुठली मांडायची आम्ही?
नारदांनी सांगितलेल्या मग वेगवेगळ्या प्रकारच्या भक्तीची भूमिका मांडायची, प्रल्हादाने सांगितलेल्या 9 प्रकारच्या भक्तीची भूमिका मांडायची, की भागवताने सांगितलेल्या 3 प्रकारच्या भक्तीची भूमिका मांडायची, नेमका भूमिका घ्यायची कसली? चिंतन केल्यानंतर अभंगाचं पहिलं चरण पाहायचं, आजी संसार सुफळ झाला गे माये. त्या माय या शब्दाकडे जर आपण पाहिलं तर ज्ञानेश्वर महाराजांचं त्या माय शब्दातून प्रतीत होणारा जो मधुर भाव आहे, त्या मधुर भावाकडे पाहिल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका ही मधुरा भक्तीची आहे असं आपल्याला सिद्ध होतं. विठ्ठल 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 विठ्ठल. मधुर भक्ती आहे या ठिकाणी. मधुर भक्ती का म्हणालो? कारण माय हा शब्द कुठं लावला जातो? या ठिकाणी माय हा शब्द माऊली या अर्थाने आलेला नाही आहे. माय म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांना या ठिकाणी आपला संवाद दाखवायचा आहे, आणि ज्ञानेश्वर महाराजांचा असणारा संवाद तो एखाद्या सखीशी आहे, एखाद्या मैत्रिणीसोबत आहे, आणि मैत्रिणी किंवासोबत किंवा सखीसोबत असणारा संवाद मांडत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी माय हा शब्द घातलेला आहे, आणि माय हा शब्द घालून आपल्या प्रतिज्ञापूर्ततेच्या वाक्याचा झालेला जो आनंद आहे तो या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. ही या अभंगाच्या मागची असणारी भूमिका आहे. ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका ही मधुरा भक्तीची आहे हा भूमिकेचा केलेला आपण विचार. विषयाकडे वळत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी जो विषय घेतलेला आहे ना, तो त्यांच्या प्रतिज्ञेच्या पूर्ततेचा असणारा विषय आहे. माझी प्रतिज्ञा पूर्ण झाली म्हणून असणारा तो विषय आहे. त्या प्रतिज्ञेचा विचार करत असताना प्रतिज्ञा कोणती असावी हे सांगत असताना ज्ञानेश्वर महाराजांचा एक अतिप्रसिद्ध अभंग सांगितला जातो, जो आम्ही हरिपाठामध्ये म्हणतो. ज्ञानेश्वर महाराजांची कोणती प्रतिज्ञा आहे? अवघाचे सारा साखरीन अवघाचे संसार सुखा साखरीन अवघाचे संसार सुखा साखरीन अवघाचे सुखाचा करीन आनंदे भरीन तीन हे लोक. ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली प्रतिज्ञा संपूर्ण संसार सुखाचा करीन एक, आणि संपूर्ण तिन्ही लोकांना आनंद प्रदान करीन दोन. आनंदे भरीन तिन्ही लोक आणि अवघाची संसार सुखाचा करीन या दोन प्रतिज्ञा ज्ञानेश्वर महाराजांनी केलेल्या आहेत, आणि त्या प्रतिज्ञेच्या पूर्ततेचा आनंद या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज व्यक्त करतात. ज्ञानेश्वर महाराज अधिकडून सगळे संत ज्या वेळेला प्रतिज्ञा करतात तेव्हा त्या प्रतिज्ञा पूर्ण करूनच ते या ठिकाणी जात असतात. हे संतांच्या आणि मनुष्यामध्ये असणारा हा फरक आहे. मनुष्य प्रतिज्ञा करतो नाही असं नाही, परंतु केलेली प्रतिज्ञा ही पूर्णत्वास जातेच असं मात्र नाही. आणि त्यातल्या त्यात संसार सुखाचा व्हावा अशी प्रतिज्ञा तर मला वाटतं जवळजवळ सगळ्यांचीच असते. इथं बसलेला कोण असा मनुष्य आहे की ज्याला असं वाटतं माझा संसार दुःखाचा व्हावा? तुम्हाला काही निवडणुकीचं टेन्शन आहे काय? तर एवढं का तोंड पाडून बसले, जरा असं प्रफुल्लित राहा की. मला राहून राहून वाटायला लागले ते जवळ आल्या कारणाने म्हटलं त्याचं टेन्शन असावं कदाचित. काय सांगत होतो मी? संसार सुखाचा व्हावा अशी प्रत्येक
प्रत्येक मनुष्य प्रतिज्ञा करतो. प्रत्येकाची प्रतिज्ञा हीच असते की माझा संसार कसा झाला पाहिजे, सुखाचा झाला पाहिजे. अवघाची संसार सुखाचा, एकतर अवघा संसार सुखाचा किंवा संसार अवघा सुखाचा, काही म्हणा, हा दोन्ही पद्धतीने कसाही विचार करा, परंतु माझा संसार सुखाचा झाला पाहिजे अशी प्रतिज्ञा प्रत्येक मनुष्य करतो की नाही? प्रत्येक मनुष्य तशा प्रकारची प्रतिज्ञा करतो आणि त्याच्याकरिता यथाशक्य अशा प्रकारचे तो प्रयत्नही करतो, प्रयत्नही करतो. त्यातल्या त्यात केलेली प्रतिज्ञा पूर्ण करण्याकरिता एखादा सामर्थ्यवान व्यक्ती असला तर तो त्याचं सगळं सामर्थ्य वापरून त्याची सगळं सामर्थ्य, त्याची सगळी संपत्ती, त्याची सत्ता सगळ्याचा उपयोग करून तो त्याची प्रतिज्ञा पूर्णही करतो. परंतु आज पावे तो संसार सुखाचा करीन ही प्रतिज्ञा कोणी पूर्ण केलेली आहे असं मला तरी वाटत नाही. सगळ्या प्रतिज्ञा पूर्ण केल्या असतील, एखाद्याने एखाद्या प्रतिज्ञा करावी. केलेली प्रतिज्ञा पूर्ण करण्याकरिता साधनाची आवश्यकता असते हे तेवढंच खरं आहे. जोपर्यंत साधनाचा अवलंब करत नाही तोपर्यंत प्रतिज्ञाही पूर्णत्वास जात नाही, मान्य आहे. एखादा माणूस ज्या वेळेला, एखादा विद्यार्थी जर म्हणायला लागला की मी या वर्षी 10वीला मेरिटमध्ये, काही काही लोक लय प्रतिज्ञा मोठी करतात, बोर्ड फाडूनच बाहेर येईन. ठीक आहे, आधी अभ्यास कर, बोलताना बोर्ड फाडायची तयारी असते पार. परंतु मग नंतर मग जर विचारलं ना रिझल्ट लागल्यावर, रिझल्ट फार चांगला असतो तो सांगत बसत नाही आता मी, रिझल्ट लागल्यावर त्यांना विचारलं मग काही ना काहीतरी कारण असतात. मग ते मग अभ्यासच झाला नव्हता, रात्री मग बाजूला हळदच होती ना म्हणे, तो आवाजच एवढा यायला लागला की त्याच्यामुळे अभ्यासच झाला नाही आहे. प्रश्नपत्रिकाच अवघड होती, प्रश्नपत्रिका अवघडच असते, ती प्रश्नपत्रिका सोपी कुठं असते, ती अवघडच असते, प्रश्नपत्रिकाच अवघड होती. मग ही कारणं सांगायची, कारणं नुसती सांगू नये. काहीतरी प्रतिज्ञा केली ना ती पूर्णत्वास जाण्याकरिता साधनाचा अवलंब करावा लागतो, तो नाही केला तर उपयोग काय आहे? तर गमतीने दृष्टांत सांगितला जातो ना. एक मनुष्य म्हणे हनुमंतरायांकडे गेला आणि हनुमंतरायांना सांगायला लागला, नवस केला हनुमंतरायांना, म्हणे मला मुलगा झाला पाहिजे. कोणाला नवस केला आहे? हां, लक्षात ठेवा, मुलगा झाला पाहिजे अशी अशी अपेक्षा किंवा अशी प्रार्थना कोणाला केली? हनुमंतरायांना, ब्रह्मचार्याला. हनुमंतरायांना असं म्हणायला लागला, बाबा मला मुलगा झाला पाहिजे. हनुमंतराय म्हणाले तथास्तु, आशीर्वाद देऊन मोकळे झाले. हा घरी आला, परत वर्षभराने गेला, परत हनुमंतरायांना तोच नवस केला, म्हणे मला मुलगा झाला पाहिजे असं केला, मला जर मुलगा झाला ना तर तुम्हाला असं असं करेन. हनुमंतराय विचार करायला लागले, हा परत आला, म्हटलं ठीक आहे काहीतरी अडचण आले असावी. परत त्याला म्हटले ठीक आहे तथास्तु, परत निघून गेला, परत एखाद्या वर्षाने परत आला. हनुमंतराय विचार करायला लागले याचा प्रॉब्लेम काय आहे, काहीतरी जरा तपासलं पाहिजे. आणि हनुमंतरायांनी परत तिसऱ्यांदा आल्यानंतर हनुमंतराय विचारायला लागले, का रे तिसरं वर्ष मी पाहतोय परत परत या सप्त्यात तू कसा येतो? म्हणजे असं म्हटलं जातं, तू तिसरं वर्ष झालं मी तुला पाहायला लागलो, परत माझ्याकडे येऊन तोच नवस करतो, मुलगा झाला पाहिजे, मुलगा झाला पाहिजे, तुझं लग्न कधी झालंय? तो म्हटला अजून लग्न नाही झालं. हनुमंतरायांनी गदा घेतली ना टाकू काय असं झालं होतं डोक्यात, पण आवरलं जरा हनुमंतरायांनी. अरे मुलगा झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे तर लग्न तर अगोदर झालं पाहिजे ना. प्रतिज्ञा पूर्ण व्हावी अशी जर अपेक्षा आहे, आधी साधन तर केलं पाहिजे, साधनाचाच अवलंब केला नाही आणि प्रतिज्ञा पूर्ण झाली पाहिजे अशी अपेक्षा चुकीची राहते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, प्रतिज्ञा पाहायला मिळते त्या प्रतिज्ञेचा विचार करायला गेलो तर ती प्रतिज्ञा पूर्ण होण्याकरिता अन्य अन्य मार्गांचा ज्ञानेश्वर महाराजांनी अवलंब केलेलाही पाहायला मिळतो. आजपर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला तर इतिहासामध्ये कुणीच प्रतिज्ञा केली असं नाही. इतिहासामध्ये अनेक प्रकारे अनेक लोकांनी प्रतिज्ञा केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि केलेली प्रतिज्ञा पूर्ण करण्याकरिता यथाशक्य असे त्यांनी कष्टही घेतले, परंतु सगळ्यांच्या सगळ्या प्रतिज्ञा पूर्ण झाल्या नाही. रामायणाच्या शेवटी आलेला तो एक उदाहरण सांगितलं जातं. ज्या वेळेला रामाचं आणि रावणाचं युद्ध सुरू आहे, युद्ध सुरू असताना रावणाकडून बाण येत आहेत, रामाकडूनही बाण जात आहेत, परंतु एक क्षण असा आला ज्या वेळेला फक्त रामाकडूनच तिकडं बाण जात आहेत आणि पलीकडून बाण येत नाहीत. पलीकडून बाण येत नाहीत म्हणजे रावणाकडून कुठलाच बाण येत नाहीत असं जेव्हा प्रभू रामांना कळलं, तेव्हा प्रभू रामांना समजून चुकलं की बाबा आपला बाण रावणाला लागलेला आहे आणि रावण आता निस्तेज अवस्थेमध्ये पडलेला आहे, तो आता युद्ध करू शकत नाही. म्हणजे आपण जिंकलो आणि रावण सध्या, या वाक्याला तुम्ही सगळे हरले. मला लागलं की बाबा समोरून एकही बाण येत नाही, समोरून एकही बाण येत नाही, याचा अर्थ काय झाला?
रावण पडला असावा, रावणाचा बाण लागला असावा, आणि रावणाचा बाण लागल्यानंतर रावण पडला असावा म्हणजे आपण जिंकलो, रावण हरला. हे ज्यावेळेला प्रभू रामांना कळलं तेव्हा रावण हरला म्हटल्यानंतर सगळी वानरसेना परत आपल्या स्थानी निघून आले. सगळ्या जणांनी आनंद करायला सुरुवात केला, सगळ्या जणांनी जल्लोष करायला सुरुवात केला. आपल्या भाषेत सांगायचं तर सेलिब्रेशन सुरुवात केलं सगळ्यांनी. सेलिब्रेट करायला लागले सगळेजण, आनंद, रामाच्या विजयाचा आनंद सगळेजण करायला लागले. पण त्यातल्या त्यात प्रभू रामचंद्र मात्र आपल्या स्वस्थ अवस्थेत बसले होते. सुख दुःख समे कृत्वा, काही नाही, अजिबात सुखही समान दुःखही समान, त्यांच्या चेहऱ्यावर कुठलाच असा भाव नव्हता. तेव्हा त्यांनी विचारांती सगळेजण एकत्र बसले असताना लक्ष्मणजींनी रामांना विचारलं, का आता आपल्याला जो विजय अपेक्षित होता तो विजय झालेला आहे, विजय झाला आहे म्हटल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर आनंद तो का नाही आहे? प्रभू रामचंद्र म्हणायला लागले, आनंद तो कशाचा साजरा करायचा? अरे म्हणे, आनंद साजरा करण्यासारखा हा दिवस नाही. म्हटले का? अरे युद्धामध्ये जरी रावण हरला असला ना तरी रावण हा काही सर्वसामान्य व्यक्ती नव्हता. रावण हा एक थोर पुरुष आहे, रावण हा एक थोर विचारवंत आहे, रावण हा कुळाने श्रेष्ठ आहे, रावण हा अभ्यासाने श्रेष्ठ आहे. या सगळ्यांनी ज्येष्ठ श्रेष्ठ असणारा रावण आज त्या ठिकाणी धारातीर्थी पडला म्हणजे तो काही एक सामान्य व्यक्ती होता असं समजू नको. उलट रामांनी लक्ष्मणाला सांगितलं की लक्ष्मणा, अजूनपर्यंत रावणाच्या देहातून त्याचे प्राण गेले नसतील, मग तू रावणाकडे जा आणि रावणाकडे जाऊन रावणाला अगोदर अभिवादन कर, नमस्कार कर, आणि नमस्कार करून रावणाला विचार की आजपर्यंत तुमच्या बऱ्याचशा महत्त्वाकांक्षा होत्या आणि तुमच्यासारखा एक थोर महात्मा इथून निघून जातो आहे म्हटल्यानंतर आम्हाला दुःख होत आहे, पण या शेवटच्या क्षणी तुमच्याकडं काहीतरी आम्हाला सांगण्यासारखं असेल ना ते तुम्ही आम्हाला सांगा. सगळ्यांना आश्चर्य पडला की अशा प्रकारचं कसं काही विचारायला सांगितलं असावं प्रभू रामांनी. आता प्रभू रामांची आज्ञा म्हटल्यानंतर लक्ष्मणजी निघाले आणि रावणासमोर जाऊन उभे राहिले. आता त्याही अवस्थेमध्ये रावणाचे प्राण गेले नव्हते, अगदी थोडे थोडे प्राण शिल्लक होते. रावणाने डोळे उघडून पाहिलं, लक्ष्मणजींनी हाक मारली, रावण महाराज. लक्ष्मणजी काय म्हणतात लक्षात घ्या, रावण महाराज म्हणे, मी तुम्हाला भेटण्याकरिता आलेलो आहे, मी लक्ष्मण आहे. रावणाने डोळे उघडले, लक्ष्मणाला पाहिलं आणि लक्ष्मणाकडे पाहून रावण हसायला लागला. रावण म्हणायला लागला, मला माहिती आहे माझा झालेला पराजय, मला तुम्ही ज्या पद्धतीने हरवलं, माझा भाऊ जसे तुम्ही घेऊन गेले, त्या सगळ्या कारणामुळे तू मला हसण्याकरिता इथं आला आहेस, दुसरं तुझं इथं येण्याचं काही कारण नाही. लक्ष्मणजी म्हणाले, नाही तसं नाही, ते कारण नाही आहे म्हणे, मी या ठिकाणी याकरिता आलेलो आहे कारण तुम्ही एक थोर पुरुष आहात, तुम्ही एक थोर विचारवंत आहात, तुम्ही अभ्यासक आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही संपत्तीने मोठे होते, हे सगळं माझ्या भावाने मला सांगितलं, प्रभू रामांनी मला सांगितलं. आणि अशा या ज्येष्ठ विचारवंताच्या ठिकाणी मरणांत समयी काहीतरी समाजाला सांगण्याकरिता असेल आणि ते तुम्ही मला सांगावं एवढ्याकरिता मी तुमच्याकडं आलो. रावण म्हणायला लागला, आता मी तुला काय सांगावं म्हणे, परंतु एक मी तुला सांगतो, तुझ्या भावाने रामाने जे सांगितलं ना की रावण फार महत्त्वाकांक्षी होता, हे मात्र तेवढंच खरं आहे. म्हणजे माझी फार महत्त्वाकांक्षा होती, माझ्या मुख्य तीनच महत्त्वाकांक्षा होत्या. एक म्हणजे ही संपूर्ण नगरी सोन्याची करावी, दुसरी म्हणजे सहजरित्या या सोन्याच्या नगरीला सुगंध प्राप्त करून द्यावा, आणि तिसरं म्हणजे क्षार असणारा जो समुद्र आहे त्याला गोडवा प्रदान करावा. या तीनच माझ्या महत्त्वाकांक्षा होत्या, परंतु त्यातल्या त्यात फक्त पहिली प्रतिज्ञा मला पूर्ण करता आली म्हणून ही संपूर्ण नगरी सोन्याची झाली. उर्वरित दोन प्रतिज्ञा मला पूर्ण करता आल्या नाहीत आणि त्रिकालामध्ये आता त्या प्रतिज्ञा पूर्ण होतील असं मला वाटतही नाही. लक्ष्मणजींनी विचारलं, मग आता यातून मला काय सांगायचं आहे? रावण म्हटला, यातून मला तुला एवढंच सांगायचं आहे की माणसाने अशाच प्रकारच्या प्रतिज्ञा कराव्या ज्या त्याला पूर्ण करता येतील. विठ्ठल विठ्ठल व्यर्थ प्रतिज्ञा करू नये, मुळात प्रतिज्ञाच करू नये, कारण मनुष्य कधी त्या प्रतिज्ञेवरून अस्थिर होईल सांगता येत नाही. म्हणून मनुष्याने प्रतिज्ञा करू नये, आणि प्रतिज्ञा जरी केलीच तरी अशा प्रकारची प्रतिज्ञा करावी की ती प्रतिज्ञा पूर्ण करता आली पाहिजे, अशा प्रकारचा संदेश रावणाने लक्ष्मणजींना दिला. म्हणजे काय आहे की मनुष्याने प्रतिज्ञा करत असताना कसली प्रतिज्ञा करावी हे ध्यानात घेतलं पाहिजे, कारण ज्ञानेश्वर महाराज ही जी प्रतिज्ञा करतात ती फार मौल्यवान प्रतिज्ञा, अवघाची संसार सुखाचा करीन, संसार सुखाचा करीन हे बोलणं अत्यंत अगाध, वेगळं, अगम्य, अमोघ अशा प्रकारचं आहे. संसाराला सुखाचं करीन, आजपर्यंत कुठला असा तत्ववान वेत्ता विचारवंत आहे की ज्याने तुम्हाला सांगितलं संसारामध्ये सुख आहे, सांगा बरं, बोला, संसारामध्ये सुख आहे असं कुठल्या विचारवंताने आपल्याला सांगून ठेवलेलं आहे? नाही सांगितलं. बरं, हे सांगण्याकरिता विचारवंताची गरजच नाही. संसारामध्ये सुख नाही किंवा संसारामध्ये दुःख आहे हे सांगण्याकरिता विचारवंताची आवश्यकता आहे का?
कुणालाही विचारा संसारामध्ये सुख आहे की दुःख आहे, उत्तर तुमचं पटकन येईल मला, काय या संसारामध्ये दुःख बांधवणी आहे हा उत्तरापेक्षा त्यांनी प्रमाण फास्ट दिलं मला. सोपा प्रश्न होता, सुख आहे की दुःख आहे? दुःख उत्तर देत नसाल तर आज देवाला लय सुख आहे असं मी मानेन, लय सुखात चाललंय असं समजावं लागेल. संसारामध्ये दुःखच आहे ना, संसारामध्ये दुःख नाही किंवा संसारामध्ये सुख आहे हे सांगण्याकरिता कुठल्या विचारवंताची आवश्यकता नाही आहे, त्याकरिता प्रत्येकाला तसा अनुभव आहे. या ठिकाणी दुःखाचे डोंगर लागती सोसाया, आता या ठिकाणी दुःखाचे डोंगर सोसावे लागतात. आम्ही प्रमाण म्हणतो ना, संसार दुःख मुळ चहूकडे इंगळ, फार गोड म्हणतो आम्ही, चालीत म्हणतो आम्ही, नाही एका चालीत भागलं तर डबल लावतो, नाही दोन चालीत भागलं तर फडकरी तीन तीन चाली लावून बोलतात, परंतु आम्हाला गोड वाटतं ते बोलताना. चाली तेवढ्या त्या काकड्याच्या चाली फार गोड आहेत, त्या चांगल्या सुंदर रागातल्या आहेत त्या. आम्ही बोलतो संसार दुःखमूळ, परंतु तशा प्रकारचा अनुभव मात्र आपण घेतो प्रकट करत नाही, तो भाग निराळा आहे. संसार दुःख स्वरूपच आहे, मग दुःख स्वरूप असणारा हा संसार, या संसाराला सुख प्रदान करणं ही अत्यंत वेगळी अशा प्रकारची गोष्ट आहे. पण तरी ज्ञानेश्वर महाराजांनी तशा प्रकारची प्रतिज्ञा केली, आणि प्रतिज्ञा केली यात नवल नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ही मी प्रतिज्ञा करून थांबलो असं नाही, ही प्रतिज्ञा पूर्णतेकरिता मी प्रयत्नही केले, आणि प्रयत्नांती ही माझी प्रतिज्ञा पूर्ण झाली, आणि त्या पूर्णत्वाचे उद्गार काढतात अभंगाचं पहिलं चरण. आजी सुबल झाला गे आजी संसार सुपळ झाला गे माये देखील पाय विठोबाचे, ज्ञानेश्वर महाराज बोलायला लागले. परत ज्ञानेश्वर महाराजांनी जो शब्द घातला तोही फार महत्त्वाचा आहे. आजी संसार सुफळ झाला गे माये, या सुफळ शब्दाकडे आपल्याला ध्यान द्यावं लागतं. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी संसार सुखाचा करीन असं म्हटले होते, आणि फक्त सुखावर मर्यादित न राहता सुफळ झाला असं म्हणायला लागले. या संसाराच्या बाबतीत थोडंसं जर चिंतन आपण गीतेच्या माध्यमातून करायला लागलो, तर गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला जो बोध केला, तो बोध करत असताना श्रीकृष्ण परमात्म्याने या संसाराची तुलना की या संसाराचं रूपक एका वृक्षाचं करून अर्जुनाच्या समोर मांडलं. हा संसार कसा आहे म्हटले, एका वृक्षासारखा आहे. मग त्या वृक्षाचा विस्तार
भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला सांगितला. त्या वृक्षाची मुळं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला सांगितली. त्या वृक्षाचे असणाऱ्या जे फांद्या असतील, काही पानं असतील, त्या सगळ्याचा विचार कृष्ण परमात्म्याने अर्जुनाला सांगितला. परंतु ज्या वेळेला फळ आणि फुल याच्या बाबतीत अर्जुनाने विचारलं, त्यावेळेला मात्र मग भगवान परमात्मा म्हणायला लागले, या फळ न चुंबिता, फुल न तुरंबिता. याला फळही नाही आणि याला फुलही नाही, म्हणजे बाकी सगळं झाडासारखं आहे परंतु या संसाराला फळही नाही आणि फुलंही नाही. मग जर ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी बोलत असतील या फुल न चुंबिता, तेच ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी संसाराला काय बोलायला लागले, आजी संसार सुफळ झाला गे माये. म्हणजे एका ठिकाणी म्हणतात संसाराला फळ नाही आणि या ठिकाणी म्हणतात हा संसार मी सुफळ केला. विठ्ठल विठ्ठल विचार करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी बोललेलं आहे म्हणजे ते काही व्यर्थ असेल अशातला भाग नाही. पण ज्ञानोबा म्हणतात हा संसार तसा पाहायला गेलो तर निष्फळ पण आहे आणि हा संसार तसं पाहायला गेलो तर सुफळ पण आहे. मग तो सुफळ झाला की निष्फळ झाला हे ठरवायचं असेल तर संसारामध्ये आपण जे साधन करतो त्या साधनाचा विचार करावा लागेल. तुमचं साधन जर योग्य असेल तर संसार सुफळ आहे आणि तुमचं साधन जर अयोग्य असेल तर संसार निष्फळ आहे. आत्तापर्यंत तुम्ही जे साधन केलं ते साधन सगळं अयोग्य होतं म्हणून संसार निष्फळ आहे. परंतु तुम्ही जर साधन योग्य करत असाल तर ते साधन सुफल ठरेल. मग साधन काय करावं, एकच साधन करायचं, देखियले पाय विठोबाचे. देखियले पाय विठोबाचे हे जर साधन असेल, भगवान श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचे चरण हे जर साधन असेल तर या साधनाकडे गेल्यानंतर तुमचा संसार सुफळ होणार हे मात्र निश्चित आहे. विठ्ठल विठ्ठल इतरत्र वेळेला अनेक प्रयत्न जरी केले तरी परंतु तरी या संसाराची सुफलता आपल्याला सिद्ध करता येत नाही. एकनाथ महाराजांचा आनंद लहरी नावाचा एक ग्रंथ आहे. त्या आनंद लहरी नावाच्या ग्रंथामध्ये भर्तृहरी राजा आणि गोरक्षनाथांचा संवाद आलेला आहे. त्या संवादामध्ये बोलत असताना भर्तृहरी राजाला बोलत असताना गोरक्षनाथ काय बोलायला लागले की प्रपंचामध्ये जर सुख आलं असतं तर जे राजे सोडून निघून गेले ते काही व्यर्थ गेले का. प्रपंची जरी सुख जोडे, गोरक्षनाथ बोलायला लागले, प्रपंचामध्ये जर सुख असलं असतं, प्रपंची जरी सुख जोडे, काय पुढे ते, तरिका सेविती गिरीकडे, प्रपंच सेविता सुख जोडे, तरी प्रपंचा जरी सुख जोडे, तरिका सेविती गिरीकडे, आणि पुढे राज्य टाकून गेले थोडे ते काय वेडे म्हणून, जे काही राज्य सोडून गेले ते काही वेडे म्हणून गेले का हो. नाही, त्यांना पण त्याच्यामध्ये काहीतरी सुख दिसलं असावं. त्याच्यामध्ये म्हणजे कुठे, राज्य सोडून गेल्यानंतर काहीतरी अमूप असं सुख दिसलं असावं आणि त्या सुखाकडे पाहून ते राज्य सोडून गेलेले आहेत. त्याच्यामुळे इतरत्र वेळेला संसाराचा विचार करत असताना सुखदायक आहे असा विचार मांडता येत नाही. परंतु सुखदायक होण्याकरिता साधन व्यवस्थित करावं लागतं. मग साधनाचा विचार करत असताना निरनिराळ्या प्रकारची साधनं आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यातल्या त्यात जे कर्मनिष्ठ आहेत त्यांनी सांगितलं की सत्कर्म करणं किंवा कर्माच्या द्वारे गेल्यानंतर संसार सुफळ होईल. योग्यांनी सांगितलं की योग मार्गाने गेल्यानंतर संसार सुफळ होईल. आणि ज्ञानीजनांनी सांगितलं की ज्ञान मार्गाने गेल्यानंतर संसार सुफळ होईल. पण ज्ञानेश्वर महाराजांनी या सगळ्यांची अभिव्यक्ती देखियले पाय विठोबाचे याच्यामध्ये करून सोडली. विठ्ठल विठ्ठल यांचा जर विचार करायला लागलो तर कर्ममार्गीय म्हणतात की कर्म केल्यानंतर तुम्हाला चांगल्या लोकाला जाता येतं आणि चांगल्या लोकाला तुम्ही गेले म्हणजे तुमचा संसार सुफळ झाला असं समजायचं. त्यांचं असं म्हणणं आहे या ठिकाणी मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यायचा आणि मृत्यूलोकामध्ये जन्म घेतल्यानंतर काहीतरी चांगली चांगली विधायक अशी कर्म करायची. विधायक जर तुम्ही कर्म केलीत तर त्या कर्मांचं फळ तुम्हाला चांगलं मिळेल आणि मिळालेल्या कर्माने तुम्हाला चांगलं लोक प्राप्त होईल. चांगलं लोक प्राप्त झालं की तुमचा हा संसार, तुमचा हा जन्म सार्थकी लागला असं समजायचं. विठ्ठल विठ्ठल की जन्मी जे यज्ञाधिक कर्म की जे मग स्वर्ग सुख भोगी जे निरंतर. स्वर्ग सुख भोगी जे मग, पण कधी, अगोदर यज्ञाधिक कर्म की जे म्हणजे त्यांचं कर्म करा असं सांगणं आहे आणि कर्म केल्यानंतर मग तुम्हाला स्वर्ग सुख प्राप्त होणार. कर्म आपल्याला करावं लागतं, फक्त त्या कर्माची दिशा कोणती आम्ही ठरवतो हे फार महत्वाचं आहे. आम्ही कर्म करत असताना आमचे कर्म जर आम्ही संसाराशी संबंधित ठेवायला लागलो तर मग हे कर्म आम्हाला निश्चित दुःखाकडे घेऊन जातात. पण या कर्मांना भक्तीकडे वळवल्यानंतर मग मात्र हेच कर्म आम्हाला सुखाकडे घेऊन जातात.
काही काही लोक आजकाल समाजामध्ये असं बोलायला लागले, काय तुम्ही म्हणता की भक्तीचे कर्म घेऊन जातात म्हणून, काय नुसते कर्म करायला सांगता, भजन करा, कीर्तन करा, याच्याने कुठं जाता येतं का म्हणे? भजन करणारे लोक पण हल्ली आडमार्गाला जायला लागले, त्याचं काय म्हणायचं मग आम्ही? त्यांना उत्तर असं द्यावं लागतं, भजन करणारे लोक आडमार्गाला चालले असं नाही, त्यांना नेणारे भलतेच यायला लागले ना म्हणून घेऊन जायला लागले. नेणारे वेगळेत, नेणारे त्यांना वेगळे घेऊन जातात म्हणून. कदाचित काय आहे, मनुष्य हा संघप्रधान प्राणी आहे, त्याच्यामुळे एखाद्याची संगत जर त्याला पटली तर तो तिकडे जात असतो, परंतु मुळात त्याची जाण्याची वृत्ती नसते, परंतु घेऊन जाणारा मात्र घेऊन जातो. परंतु होतं काय, समाजातली लोक जे घेऊन जातात ना त्यांना तो दोष लावत नाही, जो जातो ना त्यालाच दोष लावतात. जो जातो त्याला दोष आहे, घेऊन गेले ना त्याला अजिबात दोष नाही. एक दृष्टांत सांगितला जातो. चार मित्र होते म्हणे, ते चौघही एकत्र आले. एकत्र आले, त्यांच्या घरची चांगली संपत्ती होती, चांगली संपत्ती होती, धनाढ्य होते, आणि त्याचा उपयोग काहीतरी एखाद्या व्यवहारासाठी करावा, व्यापारासाठी करावा, बिझनेससाठी करावा, धंद्यासाठी करावा, अशी त्यांची इच्छा होती. ते चौघही एकत्र आले, श्रीमंत आहेत, परंतु श्रीमंत जरी असले तरी कंजूस होते. बरीचशी श्रीमंत माणसं ही कंजूसच असतात असं बोललं जातं, आणि एखादा विचारवंत त्यातून उलटा अर्थ काढतो, म्हणे श्रीमंत माणसं कंजूस असतात असं नाही, ती कंजूस असतात म्हणून श्रीमंत असतात. जमलं तर पहा, इथलं सोडून हे कंसात टाका, रामचंद्र काळन हे जे नाव आहे ना ते सोडून असं बोला. श्रीमंत माणसं जी असतात ती कंजूस असतात. हे चौघे वास्तविक पाहायला श्रीमंत आहेत, परंतु चौघांच्या खिशातून दमडी बाहेर यायची नाही. परंतु आता व्यवसाय करायचा म्हणून काय केलं, त्या चौघांनी समसमाना प्रमाणामध्ये पैसे काढले, पैसे एकत्र केले, म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायची ती इक्वल करायची, सारख्या प्रमाणात करायची, म्हणून चौघांनी सारखे सारखे पैसे काढले. पैसे काढून व्यापार करायचा तर कसला करायचा, कापसाचा व्यापार करावा असं त्यांनी ठरवलं. कसला व्यापार करायचा आहे, कापसाचा व्यापार करावा. पैसे काढले, एक गोदाम भाड्याने घेतलं, गोडाऊन भाड्याने घेतलं, भरपूर असा कापूस विकत घेतला, त्या कापसा ते कापूस त्या गोडाऊनमध्ये ठेवलं, आणि गोडाऊनमध्ये कापूस ठेवल्यानंतर आता त्यांचा व्यापार चांगला चालायला लागला. व्यापार चांगला चालायला लागल्यानंतर त्याच्यातून चांगला नफा यायला लागला, प्रॉफिट यायला लागला. म्हणजे प्रॉफिट घेतलं ना ते सुद्धा त्यांनी समसमान प्रमाणामध्ये वाटून घेतलं. हां, वाटा महत्त्वाचा असतो नाही का, कुठं का घ्याय ना तुम्ही, तर वाटा सध्या सगळ्यांच्या वाटा नसला तर कुठेच जमत नाही बाबा, सगळीकडे वाटा लागतो. तर त्यांनी ते समान त्याचे वाटे केले, म्हणजे जो काही नफा आपल्या वाट्याला येईल तो, जे काही करायचं प्रत्येक गोष्टीमध्ये ते वाटणी करून घ्यायचे. प्रत्येक गोष्टीमध्ये काही का असे ना, छोट्यातली छोटी गोष्ट जरी असते ना तरी त्याच्यामध्ये ते लोक वाटणी करून घ्यायचे. 20 रुपयाचा नाश्ता जरी मागवला तरी 5-5 रुपयाचं उघडजणं द्यायचे. 5 रुपयाचा चहा मागवला तर किती द्यायचे तुमचं तुम्ही ठरवा, ते गणित करून पहा त्वरित. जे काही छोट्यातली छोटी गोष्ट जरी मागवले ना तरी पण तरी ते त्याच्यामध्ये विभागणी करून घ्यायचे. आता झालं असं, त्यांचं जे कापसाचं गोडाऊन होतं ना त्या गोडाऊनमध्ये बरीचशी उंदरं झाली, आणि आता काय ती उंदरं त्रास द्यायला लागली. उंदरं त्रास द्यायला लागल्यानंतर त्या चौघांनी विचार केला, ही जी बरीचशी उंदरं त्रास द्यायला लागलीत ना यांचा बंदोबस्त केला पाहिजे. उंदरं गोडाऊनमधली असो नाही तर समाजातली असो, लई त्रास देतात, बऱ्याच वेळा त्यांचा बंदोबस्त करावा लागतो. ते म्हणायला लागले, उंदरं झालेली आहेत बरीचशी, यांचा बंदोबस्त काहीतरी करावा लागेल. मग आता उंदरांचा बंदोबस्त म्हणजे काय, उंदरांचा बोला मांजर, उंदरांचा बंदोबस्त म्हणजे मांजर. त्यांनी एक मांजर पाळला. आता मांजर पाळल्यानंतर त्या मांजराचेही त्यांनी 4 भाग केले, म्हणजे केले नाही मांजर पाळला, त्या मांजराचे 4 विभाग केले आणि प्रत्येकाच्या वाट्याला एक एक भाग दिला. म्हणजे ते मांजराचे 4 पाय होते ना, तर एक पाय एकाच्या वाट्याला, दुसरा पाय दुसऱ्याच्या वाट्याला, तिसरा तिसऱ्याच्या वाट्याला, चौथा चौथ्याच्या वाट्याला, असे 4 पाय चौघांना वाटून दिले. 4 पाय चौघांना वाटून दिले. आणि आता मग एक दिवस मांजरीला पहिला दूध आणून द्यायचा, दुसऱ्या दिवशी दुसरा आणून द्यायचा, तिसऱ्या दिवशी तिसरा आणून द्यायचा. बरं, आता एक एक पाय जो वाटून घेतला होता ना तेवढ्या तेवढ्या विभागाच्या तेवढा तेवढाच माणूस साफ करायचा. म्हणजे किती त्यांची जी चिकाटी होती बघा, ते जे वाटून दिलं होतं ना तेवढं सगळं करायचं. एकदा झालं असं की असं वरच्या कडेवरून एक बांधला होता, त्याच्यावरून जात असताना उंदराच्या मागे मागे मांजर पळत असताना ते मांजर असं वरून खाली पडलं, आणि वरून खाली पडल्याबरोबर मांजराच्या एका पायाला दुखापत झाली, जखम झाली. ज्या पायाला दुखापत झाली ना त्याच्याकडं एक एक पाय आहे ना, एकेकाकडे ध्यानात आहे ना, त्याच्याकडे जो पाय होता ना त्याच्या पायाला जखम झाली. आता त्यातला कोणीतरी असावा दुसरा तिसरा, त्याच्याकडे तो पाय गेला, त्या पायाला जखम झाली. ते बाकीच्या तिघांनी मिटिंग घेतली, कशाला, मांजराला मिटिंग. त्या तिघांनी मिटिंग घेतली आणि त्या चौथ्याला सांगितलं, बघ तुझ्या वाट्याला जो पाय आहे ना मांजराच्या त्या पायाला जखम झालेली आहे, त्याच्यामुळे आता मांजराला डॉक्टरकडे घेऊन जायचं कोणी आहे,
तू घेऊन जायचं आणि त्या जखमेवर जो काही इलाज करायचा तो सगळा तूच करायचा. तो म्हटला ठीक आहे, हरकत नाही, माझ्या वाट्याचा पाया म्हटल्यानंतर मला त्याशिवाय त्याविषयी करावंच लागेल, हरकत नाही. पण त्या दिवशी त्याने आळस केला, तो विचार करायला लागला आजच्या दिवसामध्ये काय फार आपण केलं पाहिजे असं काही नाही, जखम फार थोडीशी आहे, लगेच डॉक्टरकडे गेलं पाहिजे असं काही नाही, आपण फर्स्ट एड करून बघू ना, प्राथमिक उपचार आपण करून बघू. म्हणून त्याने काय केलं, त्याने एक चिंधी घेतली आणि चिंधी घेऊन त्या मांजराच्या त्या पायाला बांधली. हां, चिंधी घेऊन मांजराच्या पायाला बांधली, मांजराच्या पायाला चिंधी बांधली आणि ते मांजर फिरता फिरता दुसऱ्याच्या घरी गेलं. गोडाऊनमध्ये खायला भेटत नाही म्हणून ते दुसऱ्याच्या घरी गेलं. दुसऱ्याच्या घरी गेलं, दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी तो गॅस पेटला होता. पेटलेला गॅस आणि त्याच्यावरून उडी मारत असताना ती आग त्याच्या पायाला लागलेल्या चिंधीला लागली, त्या मांजराच्या पायाला लागलेल्या बांधलेल्या चिंधीला लागली. आणि आता ते घरचे मारायला धावतील म्हणून हे मांजर ती पेटलेली चिंधी घेऊन गोडाऊनमध्ये आली. गोडाऊन कसलं ध्यानात आहे ना, बरं ते असलं पाहिजे, मुख्य महत्त्वाचं आहे ते गोडाऊन होतं कापसाचं आणि ती चिंधीला आग लागलेली, ती आग घेऊन तो मांजर गोडाऊनमध्ये आला आणि जसा त्या अग्नीचा आणि कापसाचा संबंध आला, संपूर्ण गोदाम जळून खाक झालं. गोदाम जळून खाक झाल्यानंतर हे चौघे परत एकत्र आले. मग चौघांनी मीटिंग भरवली, आता जो काही नफा आला, जो काही तोटा झाला, त्या तोट्याचे कसे भाग करणार, समसमान भाग करणार ना, सगळे समसमान भाग करणार. परंतु ज्याच्या वाट्याला पाय होता तो म्हणायला लागला समसमान भाग करायचे, पण उर्वरित तिघ जण म्हणायला लागला हे चालणार नाही म्हणे, समसमान का करायचे म्हणे. तो पाय कोणाच्या वाट्याला होता, तो पाय कोणाच्या वाट्याला होता, म्हणे तुझ्या वाट्याला. मग तुझ्या वाट्याला जर होता, तूच उपचार केला नाही, तू उपचार केला नाही म्हणून मांजर दुसरीकडे गेलं, म्हणून मांजराच्या त्या चिंधीला आग लागली आणि म्हणून आपल्या गोदामाचं नुकसान झालं ना, म्हटल्यानंतर सगळा नफा सगळा जो तोटा आहे तो तू भरून काढायचा आणि आमचे सगळे पैसे तू द्यायचे. आता ते त्याला काही मान्य झालं नाही. या चौघांचा मॅटर कोर्टात गेला. कोर्टात गेल्यानंतर त्याची केस सुरू झाली. बऱ्याच दिवस केस चालली, तशी केस बऱ्याच दिवसच चालते, ती पटकन पूर्ण होतच नाही, त्या पार दोन चार पिढ्या जातात तरी पूर्ण होत नाही. ते केस बरेच दिवस चालली. आता बऱ्याच दिवस चालल्यानंतर पण काही निकाल काही लागेना. एकदा मग केस बऱ्याच दिवस चालल्यानंतर ती केस उभी राहिली, असंच असतं ना, ती बरेच दिवस चालते मग उभी राहते मग ती बसते, काय ते बरंच काय असतं ते मग ती उभी राहिली केस. मग केस उभी राहिल्यानंतर मग शेवटी न्यायाधीशाने सगळं चौघांना एकत्र बोलवलं आणि चौघांना एकत्र बोलावल्यानंतर न्यायाधीश म्हणायला लागला, चौघांना जवळ बोलवलं, जो ज्याच्या पाय ज्याच्या वाट्याला तो पाय होता ना त्याला आधी समोर बोलवलं आणि त्याला विचारलं, म्हणे मांजराचा एक पाय तुझ्या वाट्याला मान्य आहे का तुला, तो म्हटला हो मान्य आहे. त्याच पायाला जखम झाली मान्य आहे का, म्हटलं हो मान्य आहे. त्या पायाला तू उपचार करायला पाहिजे होते बरोबर, तो म्हटला हो बरोबर आहे. परंतु तू उपचार करायला आळस केला बरोबर, तो म्हटला हो बरोबर आहे. म्हणून तू चिंधी बांधली आणि ते मांजर दुसऱ्याच्या घरी गेलं बरोबर आहे, तो म्हटला हो बरोबर आहे. सगळं काही बरोबर आहे, तो म्हणे मग हे जर सगळं बरोबर आहे तर मग सगळा झालेला तोटा तूच सहन केला पाहिजे, हे बरोबर आहे की नाही. त्याला नाईलाजाने मान्य करावं लागलं. तो म्हटला हा ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल तसं, तो म्हटलं ठीक आहे तुला ते मान्य आहे, म्हटलं हो मान्य आहे. त्याला बाजूला केलं, आता या तिघांना विचारलं, म्हणे तो पाय त्याच्या वाट्याला होता, तिघे म्हटले हो. आता आपल्या आपल्या बाजूने निकाल लागणार हे यांना कळायला लागलं ना, हे अजून उत्साहाने हो बोलायला लागले. म्हणे तो पाय त्याच्या वाट्याला होता बरोबर, म्हटले हो बरोबर आहे. त्या पायाला जखम झाली होती बरोबर, हो म्हटले बरोबर आहे. त्या जखम झालेल्या पायाचा उपचार त्याने केला नाही बरोबर, हो म्हटले बरोबर आहे. म्हणून त्या पायाला चिंधी बांधली होती बरोबर, म्हटले बरोबर आहे. तो पाय कमकुवत झाला होता बरोबर, तो म्हटले हो बरोबर आहे. आणि तो पाय घेऊन ती मांजर दुसऱ्याच्या घरी गेली बरोबर, तो म्हटले बरोबर आहे. यात तुम्हाला काही शंका आहे, तिघे जण म्हटले अजिबात नाही. तर न्यायाधीश म्हणायला लागला, याचा अर्थ ज्या पायाला जखम झाली होती त्या पायाने चालता येत होतं का सांगा. आता जमलं तर पहा, ते म्हणाले त्या ज्या पायाला जखम झाली त्या पायाने चालता येत होतं का त्याला. ते तिघं जमणं म्हणायला लागले नाही. मग ज्याला चालता येत नव्हतं त्या जखम झालेल्या पायाला दुसऱ्याच्या घरी कोण घेऊन गेलं. उरलेले तीन पाय घेऊन गेले, उरलेले तीन पाय घेऊन गेले म्हटल्यानंतर त्या तीन पायांमुळे जखम झालेलं पाय दुसऱ्याच्या घरी गेलं की नाही. ते म्हटले हो बरोबर. आणि जळता तो जळती चिंधी इकडे गोदामामध्ये घेऊन कोण आलं, तीन पाय. मग जर तीन पाय घेऊन आले असतील तर मग तोटा तुम्हाला की सगळ्यांना, बोला आता मान्य करावं लागलं सगळ्यांनाच. आशय मला काय सांगायचं आहे, हे तीन पायच आम्हाला नेणारे असतात परंतु सगळेजण जो आरोप घेतात ना तो जखम झालेल्या पायावर. विठ्ठल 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 विठ्ठल.
हा सगळ्या संतांनी केलेलाच आहे, परंतु कर्म करत असताना सगळे कर्म देवाला अर्पण करावे अशा प्रकारची सुद्धा अपेक्षा साधू संतांनी केलेलीच आहे. आणि म्हणून कर्ममार्गाचा जर आपण विचार करायला लागलो तर कर्मनिष्ठ असणारी मंडळी काय बोलायला लागली की तुम्ही कर्म करा आणि कर्म केल्यानंतर तुम्हाला स्वर्गाधिक फळ प्राप्त होईल, स्वर्गाधिक फळ प्राप्त झाल्यानंतर तुमचा जन्म सुफळ झाला असं समजायचं. परंतु साधू संत म्हणतात स्वर्गाधिक फळ प्राप्त झाल्यानंतर जन्म सफळ झाला असं म्हणण्याचं काही कारण नाही, कारण स्वर्ग जे प्राप्त झालं त्या स्वर्गामध्ये दुःख नाही असं सांगितलं कोणी. त्या स्वर्गामध्ये फक्त शरीराला व्याधी नाही, परंतु शेवटी स्पर्धा आहेच, तिथं पण द्वेष आहेच, तिथंही मत्सर आहेच, आणि जिथं हे सगळे विकार येतात त्या ठिकाणी दुःख आहेच. त्यामुळे स्वर्गाला गेल्यानंतर आम्हाला संसार सुखाचा झाला किंवा संसार सुफळ झाला असं म्हणता येत नाही, म्हणून कर्ममार्ग बाजूला झालं. बरं, मग आता योगमार्गाने जाऊन पहा. योगमार्गाने होतं का पहा. योगमार्गाने विचार करत असताना स्वतः ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज म्हणजे कोण, योग्यांची माऊली. आणि योग्यांची माऊली असणारी ज्ञानेश्वर महाराजच काय म्हणते, ज्ञानेश्वर महाराज बोलतात. म्हणजे वास्तविक पाहता ज्ञानेश्वर महाराज ही योग्यांची माऊली आहे, आणि योग्यांची माऊलीच असं सांगायला लागली माझ्या पोराच्या जवळ जाऊ नका, त्याच्याने काहीच सिद्ध होत नाही, असंच आपल्याला विचार करावा लागतो. योग यागाने काहीच सिद्ध होत नाही असं ज्ञानेश्वर महाराजच बोलायला लागले. किंवा तो सगळा ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये मांडलेला विचार जर आपण पाहायला गेलो तर योग मार्ग हा किती क्लिष्ट आहे याचंही आपल्याला चिंतन पाहता येतं. या योगाने जाणारे किती दुःखापर्यंत पोचले आणि किती सन्मानाला गेलं गेले याचं सगळ्याला आपल्याला चिंतन करता येतं. म्हणजे योग मार्गाने गेल्यानंतर सुद्धा संसार सुखाचा झाला असं म्हणता येत नाही किंवा संसार सुखाचा करता येत नाही. उलट ज्ञानेश्वर महाराज सर बोलतात की योग मार्गाने तुम्हाला जे प्राप्त होतं ना ते सगळं तर भगवान परमात्म्याच्या चरणाने सुद्धा प्राप्त होतं. देखियले पाय विठोबाचे हे आपल्याला साधन घ्यायचं की नाही, मग त्यासोबत ते साधन घेत असताना योग मार्गाने जे सिद्ध होतं ते तर आमच्या परमात्म्याच्या चरणाने सुद्धा सिद्ध होतं. कसं काय, पतंजली मुनींनी केलेलं जे योगसूत्र आहे ते पाहून घ्या. त्याच्यामध्ये योगसूत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की जे काही आम्हाला योगाचे प्रकार सांगितलेले आहेत, ज्या काही साधना सांगितल्या आहेत, मग त्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, ध्यान, धारणा, प्रत्याहार, समाधी या पाच प्रकारच्या आपण जर यमांचा विचार केला, मग पुढे नियम आहेत, मग योगापासून फळ काय प्राप्त होतं, योगश्चित्तवृत्ती निरोधः असं सांगितलं योगशास्त्राने. म्हणजे योगाने काय होतं, चित्तवृत्तीचा निरोध होतो, म्हणजे आमचं चित्त शांत होतं, आमचं अंतःकरणाला शांती प्राप्त होते. मग अंतःकरणाला शांती प्राप्त होणं हे जर योगाचं फळ असेल ना तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ते तर आमच्या भगवान परमात्म्याच्या चरणाने सुद्धा प्राप्त होतं. देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन कसया तेजेन प्राण आपुलागे माये. म्हणजे तुमचं चरण पाहिल्यानंतर ते पण सिद्ध होतं ना. किंबहुना तुमचं चरण पाहिल्यानंतर मन एवढं स्थिर होतं, एवढं स्थिर होतं. महाराजांचं म्हणणं आहे आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन. तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला. तुमचे चरण देखले, तुमचे चरण देखले, भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला.
आता कोठे धावे माना, तुमचे चरण देखलिया, तुम भाग गेला शिण गेला, अवघा झाला आनंद, आता कोठे धावे माना, तुमचे चरण देखलिया, भाग गेला दिन गेला, अवघा झाला आनंद. ते सगळं काही परमात्म्याच्या चरणाने सिद्ध होतं. आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, किंवा देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन, हे योगाचं फळ आणि देखिले तुमचे चरण याचं फळ सारखं आहे. त्याच्यामुळे देखिले पाय विठोबाचे, याच्याने अवघा संसार सुखाचा झाला किंवा सुफळ झाला हे ठीक आहे. योगाचा मार्ग नको, कर्माचा मार्ग नको, ज्ञानाचा तरी विचार घ्या मग. बरं, ज्ञानाच्या बाबतीतही ज्ञानेश्वर महाराज कमी आहेत असं नाही. ज्ञानियांचे राजे, ज्ञानाचा सागर, हे सगळं आम्ही बोलत असतो. म्हणजे ज्ञानाचा विचार करत असताना सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी त्या ज्ञानालाही मागे टाकलं, परंतु देखिले पाय विठोबाचे हे पुढं घेतलं. कारण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कृष्ण परमात्म्याने गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये बोलत असताना काय सांगितलं, माझा जो भक्त आहे तो जर प्रीतीपूर्वक माझ्याकडे येत असेल तर त्याच्याकरिता मी बुद्धियोग देत असतो, त्याच्याकरिता मी बुद्धियोग देत असतो. ददामी बुद्धियोगमतम 10व्या अध्यायाच्या 10व्या श्लोकामध्ये भगवान परमात्मा म्हणतो, ददामी बुद्धियोगम, बुद्धियोग म्हणजे ज्ञान मी त्याला देत असतो जो प्रीतीपूर्वक माझं स्नेह माझं स्मरण करतो. म्हणजे प्रीतीपूर्वक स्मरण करणाऱ्याला भगवान परमात्मा बुद्धियोगम म्हणजे ज्ञानही देतो. मग ज्ञानही देतो म्हटल्यानंतर ज्ञान प्राप्त होण्याकरिता भगवान परमात्म्याकडे जाणं एवढं पण पुरेसं आहे. त्याचे चरण पाहिल्यानंतर आम्हाला ज्ञानाचंही फळ आहे, त्याचं चरण पाहिल्यानंतर कर्माचंही फळ आहे, आणि त्याचं चरण पाहिल्यानंतर योगाचंही फळ आहे. या तिघांचं फळ असल्याकारणाने हे तिन्ही वेगवेगळं करण्याची आवश्यकता नाही. फक्त भगवान परमात्म्याचे चरण पाहिले की आजी संसार सुफळ झाला गे माये एवढं बोलता येतं. ठीक आहे, मग काही काही लोक असं म्हणतील की आम्ही काय आजपर्यंत एकदा पण पंढरपूरला गेलो असं नाही. आजपर्यंत अनेक वेळा पंढरपूरला गेलो आणि अनेक वेळा आम्ही भगवान परमात्म्याचे पाय पाहिले. पाहिले की नाही बोला? सध्या आपल्याला पाय पाहायलाही देत नाहीत, ती गोष्ट वेगळी आहे. पाय पाहण्याच्या आत बाजूला ढकलतात आपल्याला, परंतु तरीही माणसाची अपेक्षा असल्याने मनुष्य ते पाय पाहतोच. पाय पाहून मग मनुष्य बाजूला सरकतो. मग जर मनुष्याने ते पाय अनेक वेळा जर पाहिले असतील तर मग अनेक वेळेला पाय पाहूनसुद्धा आमचा संसार सुफळ झालेला आम्हाला दिसत नाही. मग ज्या अर्थी आम्हाला संसार सुखाचा वाटत नाही त्या अर्थी एक तर भगवान परमात्म्याचे पाय पाहून संसार सुखाचा होतो हे तुमचं म्हणणं चुकीचं असेल, किंवा मग आमचा विठोबा आणि तुमचा विठोबा वेगळा असेल म्हणे असं काहीतरी असेल. एक तर दोघांच्या विठोबात फरक असला पाहिजे किंवा तुमच्या वाक्यात चूक असली पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तसं अजिबात नाही, माझ्या वाक्यातही चूक नाही आणि तुमचा आमचा विठोबा एकच आहे. पण फक्त एवढं फरक एवढाच झाला की भगवान परमात्म्याकडे जात असताना आम्हाला एक वृत्ती घेऊन जावी लागते आणि त्या वृत्तीचं नाव आहे अनन्यता. ती अनन्यता जर तुमच्या ठिकाणी असेल तर मग भगवान परमात्म्याचं केलेलं साधन हे तुम्हाला संसाराच्या सुफळतेचं कारण ठरेल. मग ती अनन्यता व्यक्त करण्याकरिता आपल्या ठिकाणची अनन्यता ज्ञानेश्वर महाराजांनी व्यक्त केली अभंगाचं दुसरं चरण. Oh, my.
पांडुरंग वेळोवेळा पांडुरंगच व्हावा अशा प्रकारची एक अपेक्षा ज्ञानेश्वर महाराज व्यक्त करायला लागले. कारण ज्ञानोबा म्हणतात, आत्ता मी ज्याचं चरण पाहिलं ना, त्याचे चरण पाहिल्यानंतर ते चरण एवढे सुकुमार आहेत की आता तो पांडुरंग मला हवा हवासा वाटायला लागला. याचा अर्थ अगोदर हवा हवासा वाटत नव्हता असं नाही, पण ज्ञानोबा म्हणतात आता त्याचं निरंतर ध्यान असावं एवढ्याकरिता तो मज व्हावा, तो मज व्हावा. आणि तो मज व्हावा यातून ज्ञानेश्वर महाराजांना एक अनन्यता व्यक्त करायची आहे. ती अनन्यता म्हणजे काय, किंवा ज्ञानेश्वर महाराजांची ती अनन्यता कशाकरिता ज्ञानेश्वर महाराजांनी व्यक्त केली या सगळ्याचं चिंतन करू. पण तत्पूर्वी एकदा सर्वांनी टाळी वाजून भजन करा. विठोबा रखो माये गोबार टाळी टाळी विठोबा रखो रखो माये विठोबा रखो माये गोबार रखो माये विठोबा रखो माये गोबार रखो माये आजी संसार सुफळ झाला गे माये देखिले पाय विठोबाचे तो मज व्हावा, तो मज व्हावा वेळोवेळा व्हावा पांडुरंग. ज्ञानेश्वर महाराजांनी या ठिकाणी अवघाजी संसार सुखाचा करीन अशा प्रकारची जी प्रतिज्ञा केली ती प्रतिज्ञा पूर्णता करत असताना माझा संसार कशा प्रकारे सुफळ झाला, त्या संसाराचं सुफळ होण्याकरिता त्यांनी जे साधन वापरलं त्या साधनाचं चिंतन करत असताना योग कर्म आणि ज्ञान या तिन्ही गोष्टींना ज्ञानेश्वर महाराज त्यामध्ये प्रवीण असूनही ती साधनं बाजूला करून ज्ञानेश्वर महाराजांनी थोडासा भक्ती मार्गाचा अवलंब करत असताना भगवान परमात्म्याचे पाय पाहणं एवढंच एक संसाराच्या सुफलतेचं असणारं साधन आहे अशा प्रकारची अभिव्यक्ती मांडून मग तो भगवान परमात्मा सदैव मला प्राप्त झाला पाहिजे अशा प्रकारचं चिंतन केलं. विठ्ठल विठ्ठल व्हावा, तो मज व्हावा. ज्ञानेश्वर महाराज बोलायला लागले, मला तोच झाला पाहिजे, त्याच्याशिवाय अन्य कोणी नको. त्याच्याशिवाय अन्य कोणी नको म्हणजे काय, अन्य कोणी नको असं म्हणणं यालाच अनन्यता असं म्हणतात. नारदांनी नारद भक्तिसूत्रामध्ये अनन्यतेची हीच व्याख्या सांगितलेली आहे. अन्याश्रयाणाम त्यागो इति अनन्यता असं म्हटलं ना नारद भक्तिसूत्र. अन्याश्रयाणाम त्यागो, अन्य आश्रयाणाम त्यागो, अन्य आश्रय नको म्हणजे दुसऱ्या कुणाचाच आश्रय नको. दुसऱ्या कुणाचा आश्रय नको म्हणजे काय, त्याचाच आश्रय पाहिजे. ज्या वेळेला सप्ताह कमिटी बोलते आम्हाला दुसरा कुणी महाराज नको म्हणजे काय, तोच महाराज पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. ते तोच महाराज म्हणतात बरं का, शब्द फार महत्त्वाचा असतो. मी एका ठिकाणी म्हणजे आता गावातमध्ये असल्यानंतर गावाचे संबंध फार जवळचे ना, गावामध्ये असताना आणि त्यातल्या त्यात आपण त्यांच्यासमोर लहान असतो, एका व्यक्तीने हाक मारली, ए महाराज. मी म्हटलो बघा, एकतर ए बाळा म्हणा नाही तर ओ महाराज म्हणा. ए महाराज कसं काय म्हणजे दोघांचं कॉकटेल करू नका, एकतर ए बाळा म्हणा किंवा ओ महाराज म्हणा, हे मधल्या मध्ये असतं. ए महाराज, तोच महाराज पाहिजे आम्हाला, तेच महाराज पाहिजेत. याचा अर्थ काय होतो, आम्हाला ते सोडून दुसरे कोणी नको म्हणजे अन्याचा अर्थातच त्याग केला जातो. अन्य कोणी नको, ज्या वेळेला तुकाराम महाराजांची प्रमाण पाठ आहेत, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम म्हणजे काय, एक त्याचेच गाऊ अन्य कुणाचं नको. एक धरीला चित्ती म्हणजे काय, एक तोच बाकी कुणी नको. म्हणजे अनेक आपे कामं नाही आता याच्यून अन्यांची असणारी व्यावृत्ती सिद्ध होते. म्हणजे इतरांची व्यावृत्ती करून आम्हाला भगवान परमात्मा पाहिजे हे जे ज्ञानेश्वर महाराजांचं बोलणं आहे ते इथं आपल्याला पाहायला म्हणतं. तो मज व्हावा, तो मज व्हावा द्विरुक्तीने म्हटलं. दोनदा सांगितलं म्हणजे ते दोनदा सांगणं हे निश्चयाने सांगणं असतं, आणि ते निश्चयाने सांगत असताना महाराज म्हणतात मला तोच पाहिजे, अन्य कोणाची कास नको. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि तो मला निरंतर हवा, ते निरंतर शब्द
घातलेला नाही, पण तो सुप्तपणे घालत असताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, वेळोवेळा भावा पांडुरंग, पांडुरंग झाला पाहिजे, पांडुरंग माझ्याजवळ असावा असं वाटतं, कधी असावा वाटतो, वेळोवेळा असावा वाटतो, आणि वेळोवेळा असावा वाटतो म्हणजे त्याच्यात माझ्यात कधी वियोग होऊ नये अशी ज्ञानेश्वर महाराजांची अपेक्षा आहे. कारण ज्ञानोबाऱ्या म्हणतात, संसाराचा वियोग एक वेळेला साधू संत पचवू शकतील, पण भगवान परमात्म्याचा वियोग साधू संतांना पचवता येत नाही. म्हणून भगवान परमात्म्याच्या दर्शनाचा वियोग नको, नको नको हा वियोग. कष्ट एकतर कसं आहे, एखादी गोष्ट भेटली नाही ना तर त्याचा वियोग सहन होतो, नाहीच भेटली म्हटल्यानंतर काय, नाही भेटली काही हरकत नाही, प्रयत्न केले तरी पण नाही भेटली काही हरकत नाही, परंतु प्रयत्न करून एखादी गोष्ट भेटली आणि भेटल्यानंतर मग निघून गेली मग तिचं दुःख होतं. कसं आहे पहा, भेटत नाही तोपर्यंत काही वाटत नाही, भेटत नाही तोपर्यंत काही वाटत नाही, परंतु भेटली आणि काही कारणास्तव ती निघून गेली की मग त्याचं दुःख होत असतं. ज्ञानेश्वर महाराजांना तेच या ठिकाणी सांगायचं आहे, अगोदर नव्हतं असं नाही, आता भगवान परमात्म्याचे चरण पाहिल्यानंतर संसार सुफळ झाला ना, झाल्यानंतर आता आम्हाला देवच पाहिजे का, आता तो निघून जर गेला तर त्याचं वियोग सहन होणार नाही, म्हणून वेळोवेळा भावा विठ्ठल विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज बोलायला लागले, हे सगळं काही माझ्यानेच सिद्ध झालं असं नाही, याकरिता मला श्रीगुरूंचं पाठबळ घ्यावं लागलं. बाप रखुमा देवीवरू न विसंबे सर्वथा, निवृत्तीने तत्वता सांगितले, हे तत्व निवृत्तीने सांगितलं म्हणून मी तुमच्यासमोर व्यक्त करू शकलो, किंवा निवृत्तीने सांगितलं म्हणून मला भगवान परमात्म्याचे चरण पाहता आले, किंवा निवृत्तीराईने सांगितलं म्हणून मला भगवान परमात्म्याची भेट झाली. सरांश मांडत असताना श्रीकृष्ण भगवान श्री निवृत्तीरायांनी माझ्यावर कृपाप्रसाद केला म्हणून माझा संसार सुफळ झाला असं ज्ञानेश्वर महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. ज्ञानेश्वर महाराजांची असणारी गुरुनिष्ठा अत्यंत अगाध अशी आहे. ज्ञानेश्वर महाराज वेळोवेळी आपल्याला गुरुनिष्ठेच्या बाबतीत बोलत असताना पाहायला असं पडतं, अगदी पहिल्या अध्यायाच्याच आपण काही ओव्या पाहिल्या तर ज्ञानोबाऱ्या काय म्हणतात, मजहृदयी सद्गुरु जणे तारीला हा संसार परू म्हणून विशेष अत्याधरू विवेकावरी, मग पुढे डोळ्या अंजन भेटे दृष्टीचे फाटाफुटे वगैरे सांगितलेलं आहे. म्हणजे काय, त्या एका गुरूंमुळे माझं हे सगळं काही शक्य झालं, गुरु नसते तर मला काही शक्य झालं नसतं. निवृत्तीरायांचा कृपाप्रसाद मला मिळाला, मिळाला निवृत्तीने तत्वता सांगितले असं म्हटलेलं आहे, म्हणजे निवृत्तीरायांनी ते स्वतःहून मला सांगितलं, मी विचारलं असं नाही. श्रीगुरूंकडे गेल्यानंतर आपण काही विचारू नये, श्रीगुरू आपलं हित जाणून आपल्याला सांगतील. मग आपल्या आत बरं विचारत असताना पण काय विचारावं हेही माणसाला कळलं पाहिजे. आपण विचारल्यानंतर श्रीगुरूंकडे गेल्यानंतर काय विचारावं, आज हवा पाणी बरं आहे का, अरे हा काय विचारण्यासारखा प्रश्न आहे. काही काही लोक गुरुकडे जातात आणि म्हणतात, मग कसं काय चाललं आहे, बरं चाललं आहे ना, अरे गुरुला तुम्ही विचारता कसं काय चाललं आहे, काय विचारावं, हेच आपल्या आपल्याकरिता आत्मज्ञानाचे असणारे प्रश्न किंवा आत्मनात्म विचार मांडणारे जे प्रश्न असतील, सारासाराचं चिंतन करणारे जे प्रश्न असतील, नित्यानित्य विवेकाचं चिंतन करणारे जे प्रश्न असतील, अशा प्रकारचे प्रश्न आपण सद्गुरुरायांना विचारावे. आणि सद्गुरुरायांच्या मनात जर असेल ना, आपली श्रद्धा जर त्यांच्या ठिकाणी निष्ठेने असेल ना, तर मग आपल्याला त्यांना काही विचारावंही लागत नाही, न विचारताच ते आपल्याला सांगत असतात. कोणाकडे सद्गुरूंकडे गेल्यानंतर काय मागावं हे पण काही लोकांना कळत नाही. जो सगळं काही देण्याकरिता तयार असतो ना, त्याच्याकडे अत्यंत शुल्लक काहीतरी मागून मनुष्य शांत होत असतो. सद्गुरुरायांकडे गेल्यानंतर काहीतरी असं म्हणावं की बाबा असं काहीतरी करा की जेणेकरून माझा उद्धार होईल, असं काहीतरी करा की जेणेकरून मला परमात्म्याच्या भजनाची प्रीती लागेल, असं काहीतरी करा की जेणेकरून माझं जीवन सार्थकी लागेल, असं काहीतरी करा की जेणेकरून माझी वृत्ती दुर्बुद्धीकडे जाणार नाही, असं काहीतरी करा हे मागावं. पण कोणाकडे गेल्यानंतर काय मागावं हे कळत नाही. ही सगळी मंडळी होती वारीमध्ये, म्हणून मी त्यांच्याकडे पाहून हसलो. मी गमतीने तो दृष्टांत सांगितला होता, वारीतल्या लोकांना माहिती असेल कदाचित. मी काय म्हटलो माहिती आहे, मी ज्या वेळेला इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करण्याकरिता हॉस्टेलमध्ये होतो, हॉस्टेलमध्ये असताना असंच कीर्तनाला एका ठिकाणी गेलो. बरं, कीर्तनाला गेल्यानंतर आता सगळी मुलं सोबत असायची म्हणजे हॉस्टेलची, बरं का, बाकी वारकरी वगैरे असे काही नव्हते. ते जीन पॅन्ट टी शर्टवर पण ते टाळ घ्यायचे, पण टाळ घ्यायचे यातच मी समाधान मानलं की बाबा त्यांना तेवढं तर बाबा बरं वाटायचं त्यांना ते. बरं, कीर्तनाला गेलो. कीर्तनाला गेल्यानंतर 9 ते 11 कीर्तनाची वेळ, 11 नंतर एक मनुष्य आग्रह करायला लागला, महाराज घरी चला. बरेचसे लोक 11 नंतरच आग्रह करतात, कारण त्यांना माहिती असतं महाराज 10 मिनिटात जातील. 11 नंतर आग्रह करायला लागला, महाराज तुम्ही घरी चला, महाराज तुम्ही घरी चला. मी म्हटलं अहो काय, हे काय घरी येण्याची वेळ आहे का, घरी या वेळेमध्ये येऊ नये. तो म्हटला अहो येऊ नये कसं, तुम्ही एकतर गावात कधीच्या कधी येता आणि आता आलेच आहात तर जरा 2 मिनटं बसा, चहा पाणी घ्या आणि लगेच जा. मी म्हटलो ठीक आहे आम्ही लगेच जाऊ, पण नंतर तुमचं काय, कळलं तर बघा नाही तर जाऊ द्या.
आम्ही 5 मिनिटात जातो पण नंतर सकाळपर्यंत तुम्हाला सांभाळायचं असतं ना, ते सकाळपर्यंत की 2 दिवस जातात ते कुणाला माहिती, ते सगळं सांभाळायचं असतं. मी म्हटलं आता नको, तो म्हणायला लागला नाही मी तुम्हाला आग्रह करतो तुम्ही चलाच. पर आग्रहास्तव आम्ही त्याच्या घरी गेलो, त्याच्या घरी गेलो, चहा पाणी वगैरे घेतलं. चहा पाणी घेतल्यानंतर त्याने त्याच्या मुलाला बाहेर बोलवलं आणि त्याच्या मुलाला बाहेर बोलवल्यानंतर तो मुलाला दम देऊन सांगायला लागला, ऐक महाराजांच्या पाया पड. मी म्हटलं ठीक आहे ना राहू द्या, माझ्याच वयाचा आहे, सम वयाचा आहे, काय नाही पडलं तरी चालेल, काही हरकत नाही, मी काय एवढा मोठा नाही. तो म्हटलं नाही नाही असं कसं मोठा नाही, त्याला दरडावून सांगायला लागला, पाया पड म्हणतो ना, पाया पड. बरं ठीक आहे, तो बिचारा पाया पडला. बरं पाया पडल्यानंतर तुम्ही थांब असाच वाकून राहा जरा. तो बिचारा वाकून राहिला. तो गृहस्थ मला सांगायला लागला, महाराज याच्या डोक्यावर हात ठेवा. मी म्हटलं अहो आशीर्वाद द्यावा, एवढा मी काय मोठा नाही आहे, काय त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा. तो म्हटलं नाही नाही तुम्ही डोक्यावर हात ठेवा. म्हटलं डोक्यावर हात ठेवून करू काय, अहो म्हणे तुम्ही याला आशीर्वाद द्या काहीतरी. म्हटलं ह्याला आशीर्वाद द्यावा एवढी माझी पात्रता नाही आहे, मी याला काय आशीर्वाद देणार आहे, मी याला काही आशीर्वाद देऊ शकणार नाही. तो म्हटलं नाही नाही तुम्ही याला आशीर्वाद द्याच. तो म्हटलं मी काय आशीर्वाद देणार, मी म्हटलं काय आशीर्वाद द्यावा अशी तुमची अपेक्षा आहे. तो म्हटलं अहो याला काहीतरी आशीर्वाद द्या, याचं लग्नच जमत नाही. मी म्हटलो माझंच अजून झालं नाही, याला कुठं आशीर्वाद देऊ. अरे कुणाकडून मागावं आशीर्वाद, कुणाकडून मागायचा, अरे माझ्याकडून. मी म्हटलं माझं अजून लग्न झालेलं नाही, मी कुठं त्याला लग्न व्हावा असा आशीर्वाद देऊ शकतो काय. कुणाकडे, सद्गुरूंकडे गेल्यानंतर काय मागावं हे आपल्याला कळलं पाहिजे. सद्गुरूंकडे गेल्यानंतर आमच्या उन्नतीचा असा जो मार्ग असेल त्या मार्गाविषयी विचारणा करावी. उद्धरेत आत्मनात्मानं वगैरे आपल्याला सांगितलेलं आहे ना, त्या ठिकाणी काय मागावं, आत्मनात्म विचार मागावा, उद्धाराचा मार्ग मागावा. ज्ञानेश्वर महाराजांच्या अंतःकरणामध्ये श्रीगुरूंच्या विषयी अत्यंत निष्ठा असल्याकारणाने ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीरायांना काही विचारलं नाही, तरी पण निवृत्तीरायांनी ते तत्व मात्र ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं. ज्ञानोबाऱ्या म्हणतात जे तत्व मला निवृत्तीनाथांनी सांगितलं ना, त्या तत्वामुळे मी अन्य कुणावर विसंबून राहिलोच नाही, केवळ माझा बापरखुमा देवीवर म्हणजे भगवान पांडुरंग परमात्म्यावर विसंबून राहिलो आणि त्यामुळे भगवान परमात्म्याची मला प्रीती लागली. भगवान परमात्म्याची प्रीती लागल्यानंतर मला असं वाटायला लागलं हाच पांडुरंग मला वेळोवेळा भेटेल तर बरं आहे, वेळोवेळा तो पांडुरंग भेटेल तर बरं आहे असं वाटायला लागलं. म्हणून मी परमात्म्याला अशी अपेक्षा केली की तो माझा व्हावा, तो माझा व्हावा. मला तो पांडुरंग सतत व्हावासा वाटायला लागला, सतत माझ्या जवळ असावासा वाटायला लागला. त्याच्यामुळे काय झालं, परमात्म्याने माझ्यावर कृपा केली आणि मी भगवान परमात्म्याचे चरण पाहिले आणि भगवान परमात्म्याचे चरण पाहिल्यानंतर माझा संसार सुफळ झाला. आजी संसार सुफळ झाला गे माये ज्ञानेश्वर माऊले ज्ञानराज माऊले कारण भजन झाल्याशिवाय उठवायचं नसता नियम आहे. Oh, my God.
मधुरंग माऊली परमात्म्याच्या चरणी सद्गुरुनांच्या चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्णविराम देतो. श्रोत्यांनी शांततेत कीर्तन ऐकलं त्यांचे आभार मानतो. टाळकरी वर्ग, साळंदीचा सगळा असणारा विद्यार्थी वर्ग, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. मृदंगाची ज्यांनी आम्हाला साथ केली, मी असं म्हणण्यापेक्षा मी कीर्तनाची त्यांना साथ केली असं म्हणेन. जे गुरुवारी हरिभक्तवरण कुष्टी बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हार्मोनियमची साथ केली ते आमचे चिंचोळकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे आभार व्यक्त करतो. 2 वर्षापूर्वी त्यांची भेट झाली होती, मध्ये तुमचा खंड पडला बरं का, आणि त्यानंतर याही वर्षी त्यांची भेट झाली, आनंद वाटला, त्यांचेही आभार व्यक्त करतो. उपस्थित परिसरातले बरेच कीर्तनकार या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सप्ताहाचे मार्गदर्शक असणारे हरिभक्तपरायण हरड महाराज आहेत, आमचे परमश्रद्धेय आदरणीय हरिभक्तपरायण मोतीराम महाराज आहेत, आदरणीय हरिभक्तपरायण प्रकाश महाराज म्हात्रे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय हरिभक्तपरायण अनंत महाराज पाटील तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे नवतरुण कीर्तनकार म्हणून हरिभक्तपरायण विश्वनाथ महाराज काळन, हरिभक्तपरायण धर्मेंद्र महाराज आदी करून ही सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, आणि सोबत असणारा सगळाच तरुण वर्ग युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि कोणीच उठत नाही आनंदाची गोष्ट आहे. मी गमतीने सांगत असतो की ज्ञानदेव तुकाराम झाल्याशिवाय उठायचं नसतं.
आणि ज्ञानदेव तुकाराम व्हायच्या आत उठलात आणि जाता जाता काही झालं तर कीर्तनकार जबाबदार नाही, ही धमकी म्हणा पाहिजे तर. परंतु उठायचं नसतं, काही संप्रदायाचे नियम आहेत आणि त्या नियमांना अनुसरून आपण वागलं पाहिजे. म्हणून भले पाच मिनिटांनी काय होणार आहे, परंतु मंडळाची एक विनंती असते, त्या विनंतीला अनुसरून आपण 5 मिनटं बसलं पाहिजे. हा सप्ताह ज्यांच्या माध्यमातून साजरा होत आहे ते संपूर्ण असं कालन कुटुंबीय, मला वाटतं मी या ठिकाणी त्यांच्याविषयी बोलण्यापेक्षा इथला येणारा प्रत्येक मनुष्य त्यांना रोज एवढे आशीर्वाद देणार देत असेल, एवढे आशीर्वाद देत असतील की ते त्यांना आशीर्वाद कितीतरी जन्मपर्यंत पुरतील. अशा प्रकारचा हा सोहळा कुणीतरी कुणाच्या तरी माध्यमातून घडतो आणि कुणाच्या तरी माध्यमातून घडणाऱ्या सोहळ्याला आपण जाऊन फक्त आनंद घ्यायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही. म्हणजे काळण कुटुंबीय ताट वाढून ठेवतात, आपण फक्त जाऊन जेवायचं एवढंच करायचं आहे. फक्त आपल्याला तो घास खायचा असतो, बाकी आपल्याला काही कष्ट घ्यायचे नसतात. बाकीचे जे काही कष्ट आहेत ते सगळे, ते संपूर्ण कुटुंब असेल, संपूर्ण ग्रामस्थ मंडळ असतील, हे सगळे कुटुंबीय खूप कष्ट घेत असतात. कारण एखाद्या कार्यक्रमाचं व्यवस्थापन 8 दिवसापर्यंत करायचं म्हणजे एक अत्यंत अवघड गोष्ट असते. कारण या 8ही दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येत असतात, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांचं एक अमोल असं सहकार्य या काळण कुटुंबियाला आहे, या दत्तमंदिराच्या असणाऱ्या ट्रस्टला आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. साऊंड सिस्टम चांगला होता म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. सगळ्यांचे आम्ही हे जे आत्ता करत आहोत, हा जो सगळा पसारा आहे तो सगळा यूट्यूबच्या माध्यमातून दाखवणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि यूट्यूबवर पाहणाऱ्यांचे आभार व्यक्त करू, इथं येऊन गर्दी केली नाही म्हणून ठीक आहे असं म्हणावं तर. त्यांचेही सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. उपस्थित असलेला सगळाच स्नेही वर्ग अशाच प्रकारे सहकार्य करत राहावं आणि हे जे ज्ञानदान त्यांच्या माध्यमातून घडत आहे आणि की काही वर्षानंतर चांगल्या चांगल्या तत्ववेत्त्यांना आपण या ठिकाणी ऐकणार आहोत, ती ऐकण्याची आपली जिज्ञासा प्रत्येकाने जागृत ठेवून या ठिकाणी रोज हरिकीर्तनाकरिता यावं अशी प्रत्येकाला अपेक्षा करतो. जाता जाता एक 2-3 निमंत्रण देतो आणि मी थांबतो. पहिलं निमंत्रण म्हणजे येत्या 27 तारखेला म्हणजे 4-5 दिवसानंतर सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये आमच्या आजोबा वैकुंठवासी हरिभक्तप्राण परशुराम भिवा भाग्यवंत यांचं प्रथम पुण्यस्मरण आयोजित केलेलं आहे. त्या निमित्ताने सकाळी 10 सद्गुरु श्री कृपेला घे का ज विठ्ठल जय जय विठ्ठल जागेवर बसून घ्या. आहे ते त्रिमूर्ती दत्तात्रय भगवंताच्या जन्मोत्सवासाठी आहे. उद्याचा जन्मोत्सवाचं कीर्तन हरिभक्त